नमस्कार मित्रांनो. तर मी डॉक्टर नितीन सनम. आज आपण कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट म्हणजेच घटनादुरुस्ती घेणार आहोत. तर घटनादुरुस्ती हा खूपच इम्पॉर्टंट सेक्शन आहे. जर तुम्ही कंबाईन प्री पाहिली, कंबाईन मेन्स पाहिली किंवा राज्यसेवा प्री पाहिली किंवा राज्यसेवा मेन्स पाहिली किंवा तुमची UPSCची प्री किंवा UPSCच्या इव्हन रिटन एक्झाम मेन्समध्ये पण तुम्हाला कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट म्हणजे घटनादुरुस्ती खूप इम्पॉर्टंट आहेत. तर आज आपण पूर्ण घटनादुरुस्ती पाहणार आहोत 1 ते 106 पर्यंत, ज्या आता सध्या झालेल्या आहेत. आणि काही घटनादुरुस्तीत ना हे जस्ट फक्त SC ST रिझर्वेशन एक्सटेंड करण्यासाठी म्हणजे आरक्षण पुढे ढकलण्यासाठी वगैरे. तर तशा घटनादुरुस्तीत बघा 8वी झालेली, बघा 23वी झालेली, 45वी, 62वी, 79 आणि 104वी. हे घटनादुरुस्ती कशासाठी? फक्त SC आणि ST यांचं जे आरक्षण आहे ना ते पुढं एक्सटेंड करण्यासाठी म्हणजे पुढं वाढवण्यासाठी. तर जी आता लास्ट झालेली 104वी घटनादुरुस्ती यानुसार काय केलेलं आहे ते त्यांचं SC ST रिझर्वेशन ना ते आता 2030पर्यंत वाढवण्यात आले. तर आपण म्हणजे या घटनादुरुस्ती मी याच्यामध्ये आता इन्क्लूड केलेलं नाही, कारण त्या डबल जस्ट रिपिटेशन, त्याच्यामध्ये असं नवीन काही नाही. तर बाकी आपण 1 पासून आता स्टार्ट करूया. तर पहिली घटनादुरुस्ती बघा, फर्स्ट अमेंडमेंट. आता ही PDF आहे आपल्या लक्ष्मीकांत जे बुक आहे ना त्यामधून आहे आणि इंग्लिशमध्ये. पण असं म्हणू नका की इंग्लिश मला समजत नाही वगैरे, कारण मी पूर्ण मराठीमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे, त्यामुळे जास्त लोड घेऊ नका. आता बघा पहिली जी घटनादुरुस्ती बघा, फर्स्ट कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी झाले बघा, 1951. बघा 1951 झालेली पहिली घटनादुरुस्ती. आता यांनी काय केलं बघा, इम्पॉवर द स्टेट टू मेक स्पेशल प्रोव्हिजन फॉर द ॲडव्हान्समेंट ऑफ सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस. म्हणजे जे सोशल आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासेस ना, तर त्यांच्यासाठी काही स्पेशल प्रोव्हिजन स्टेट करू शकतं. तर यासाठी नाही का जी स्टेटची जी त्यांना नाही का क्षमता प्रदान करण्यात आली पहिल्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटने. दुसरं काय केलं जातं, प्रोव्हाइडेड फॉर सेव्हिंग द लॉज, म्हणजे जे ॲक्ट वगैरे ना, प्रोव्हाइडिंग फॉर ॲक्वाजिशन ऑफ इस्टेट, म्हणजे काही ॲक्टने नाही का म्हणजे जे राज्य आहेत ना त्यांना काय केलं की पॉवर दिली की तुम्ही एखाद्या व्यक्ती वगैरे यांची नाही का इस्टेट म्हणजे काही प्रॉपर्टी वगैरे ताब्यात घेऊ शकता. आणि तसे लॉ आहेत ना ते कॉन्स्टिट्यूशनल म्हणजे तुमचे हे होणार नाही की फंडामेंटल राईट वगैरे ब्रेक झाल्यामुळे ते अल्ट्रा वायर म्हणतो ना आपण, की म्हणजे ते एक म्हणजे सुप्रीम कोर्ट त्याच्यावर एक ॲक्शन घेऊ शकत नाही अशा टाईपमध्ये. दुसरं आणखी ॲडेड 9th शेड्यूल. बघा खूप इम्पॉर्टंट आहे 9वं शेड्यूल. खूप वेळा विचारतात की 9th शेड्यूल, कारण मी आता तुम्हाला पुढे गेल्यानंतर सांगेल की 9th शेड्यूलचं इम्पॉर्टन्स काय. तर 9th शेड्यूल ना, तर हे काय केले, ॲडेड 9th शेड्यूल टू प्रोटेक्ट द लँड फॉर्म आणि अदर लॉज इन्क्लुडेड इन इट फ्रॉम द ज्युडिशियल रिव्ह्यू. आता लक्षात ठेवा 9th शेड्यूलमध्ये नाही का जे पण ॲक्ट असतात ना इन्क्लूड केलेले, तर 9th शेड्यूलमधल्या ॲक्टला नाही का ज्युडिशियल रिव्ह्यू लागत नाही. तर त्यामुळे काय होतं, ते ॲक्ट ना पार्लमेंटला नाही का त्याच्यामध्ये थोडंसं असं फ्रीडम भेटतं आणि ज्युडिशियल रिव्ह्यूला न लागल्यामुळं ते ॲक्ट जसेच तसे राहतात. त्यामुळंच तुम्ही पाहिलं असेल की जे तामिळनाडू आहे ना, तामिळनाडूमध्ये रिझर्वेशन बघा 69%. लक्षात ठेवा तामिळनाडूमध्ये रिझर्वेशन 69 असण्याचं एकच कारण आहे की त्यांचा जो रिझर्वेशनचा जो कायदा आहे ना तो 9th शेड्यूलमध्ये येतो. कळलं? आता याच्यानंतर पुढं काय झालं काय नाही मी तुम्हाला ते पुढे गेल्यानंतर एक्सप्लेन करेन की मग बाकीच्या स्टेटला का बरं ते आत्ता करता नाही आलं, बाकी स्टेट का बरं 50%पर्यंतच गुंतलेले, ते पुढे गेलो मी तुम्हाला ते एक्सप्लेन करतो. नंतर ॲडेड 3 मोर ग्राउंड्स. आता आणखीन 3 क्रायटेरिया ॲड केले. रिस्ट्रिक्शन ऑन द फ्रीडम ऑफ स्पीच आणि एक्सप्रेशन, जे आपल्या 19 आर्टिकल ना त्याच्यामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनला काही रिस्ट्रिक्शन असण्यासाठी नाही का 3 नवीन ग्राउंड ॲड केले. म्हणजे 3 क्रायटेरिया ज्या वेळेस नाही का म्हणजे ज्याला असं मध्यस्थी धरून नाही का गव्हर्नमेंट तुमचं फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन वगैरे करू शकतं, म्हणजे कमी करू शकतं. 3 ग्राउंड कोणते, पब्लिक ऑर्डर म्हणजे पब्लिक ऑर्डर म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा इश्यू असतो. नंतर फ्रेंडली रिलेशन विथ द फॉरेन स्टेट, म्हणजे जे तुम्ही रशियाच्या वगैरे किंवा अमेरिका वगैरे, कारण यांच्यासोबत आपले फ्रेंड रिलेशन त्यांच्या अगेन्स्ट तुम्ही असं स्टेटमेंट देऊ शकत नाही मीडियामध्ये वगैरे, असं म्हणजे जेणेकरून की तुमचे रिलेशन वगैरे हॅम्पर किंवा खराब होतील. असं म्हणजे आपले नाही, आपल्या भारताचे नाही देशाचे, रशिया किंवा अमेरिकेसोबत असे. किंवा इन्साइटमेंट टू अन ऑफेन्स वगैरे, किंवा तुम्ही एखादा असं स्टेटमेंट केलं की ज्यामुळे दंगली वगैरे उसळतील म्हणजे घडून येतील, असे तुम्ही स्टेटमेंट देऊ शकत नाही. कळलं? ऑल्सो मेड द रिस्ट्रिक्शन ऑन रिजनेबल आणि धस द जस्टिसेबल इन नेचर. कळलं? म्हणजे हे रिस्ट्रिक्शन आहेत ना जस्टिसेबल, म्हणजे तुम्ही कोर्टात जाऊन वगैरे तुम्ही ते तुमचे रिस्ट्रिक्शन वगैरे हे करू, म्हणजे जे क्रायटेरिया वगैरे नाही का ते कोर्टामध्ये जाऊन तुम्ही ते त्याच्यावर म्हणजे तुम्ही त्या कोर्टाकडून ते इन्फोर्स करू शकता. कळलं? आता पुढचं आहे 3rd अमेंडमेंट. पहिला अमेंडमेंट. आता 3रं अमेंडमेंट हे काय होतं, कशासाठी होतं बघा, इम्पॉवर्ड पार्लमेंट टू कंट्रोल द प्रोडक्शन, सप्लाय, डिस्ट्रीब्युशन ऑफ फूडस्टफ्स, नंतर कॅटल फॉडर, रॉ कॉटन अँड कॉटन सीड्स अँड रॉ ज्यूट्स इन द पब्लिक इंटरेस्ट. आता कधी काय असतं माहिती काय, कधी वेळेस दुष्काळ पडतो, काही वेळेस होतो. मग त्यावेळेस यांनी काय केले, पार्लमेंटला इम्पॉवर्ड केलं की पार्लमेंटनं काय करेल की तुमच्या ज्या गोष्टीत ना
त्याचा पूर्ण कंट्रोल स्वतःकडे घेईल. कोणत्या जशा फूड स्टफ म्हणजे काही अन्नधान्य वगैरे असेल, दुसरं म्हणजे कॅटल म्हणजे जनावरांचं जे चारा वगैरे असेल किंवा कॉटन वगैरे असेल किंवा ज्यूट वगैरे, तर हे स्वतःकडे ताबा घेण्याचं. आता एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण लक्षात ठेवा हे काय 3 नंबरच्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटमध्ये हे गोष्ट केलेली. आता बघा 5 नंबरचं कॉन्स्टिट्युशनल 5th अमेंडमेंट कधी आलेलं बघा 1955मध्ये. यांनी काय केलं लक्षात ठेवा, इम्पॉवर्ड प्रेसिडेंट टू फिक्स द टाइम लिमिट फॉर द स्टेट लेजिस्लेचर टू express their views on the proposed central legislation affecting the areas, boundaries and name of state. आता नेम ऑफ स्टेट, आता तुम्ही हे पाहिलं असेल की खूप वेळा आता आंध्र प्रदेशचा ज्यावेळेस ॲक्ट बनवायचा होता, म्हणजे ज्यावेळेस त्यांना तेलंगणा सेपरेट करायचं होतं, त्यावेळेस काय केलं पार्लमेंटने का आंध्र प्रदेशची जे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असते, म्हणजे त्याला आपण विधानसभा म्हणतो ना, त्यांना काय केलं पार्लमेंटनी एक प्रपोजल म्हणजे पार्लमेंटने म्हणजे प्रेसिडेंटनी की तुमचे व्ह्यूज काय आहेत, तुम्हाला आंध्रापासून तेलंगणा सेपरेट करायचं का नाही, म्हणजे तेलंगणा. तर यावेळेस नाही का म्हणजे ते 6 म्हणजे आपण 6 महिन्याचा क्रायटेरिया असतो ना, ते बघा. तर ते स्टेटचे व्ह्यू घेण्यासाठी नाही का जो क्रायटेरिया ना, तो 5th अमेंडमेंट कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटमध्ये टाकलेला आहे. लक्षात ठेवा, फक्त एवढं लक्षात ठेवा की स्टेट काय एक्सप्रेस करतं काय आणि काही मॅटर करत नाही, कारण जर पार्लमेंटला वाटलं तर पार्लमेंट स्टेटचे बाउंड्रीज नाव वगैरे कधी पण चेंज करू शकतं. कळलं, ते लक्षात ठेवा. इव्हन जी आंध्र प्रदेशची विधानसभा होती ना, त्यांनी तर तेलंगणा सेपरेट होऊ नये म्हणून ते पूर्ण बिल फाडून टाकलं होतं विधानसभेमध्येच, तरी पण तेलंगणा सेपरेट झालाच. तरी कळलं, लक्षात ठेवा. आता बघा 6th अमेंडमेंट म्हणजे 6वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता बघा हे कशासाठी आलं बघा, इंट्रोड्यूस्ड न्यू सब्जेक्ट, एक नवीन विषय त्यांनी केला युनियन लिस्टमध्ये. आता 3 लिस्ट आहेत बघा, युनियन लिस्ट असते, एक कॉन्करंट लिस्ट असते आणि तिसरी असते स्टेट लिस्ट. आता या 3 लिस्टमध्ये आपापले ज्या युनियन लिस्टमध्ये ज्या गोष्टी वगैरे येतात ना, त्याच्यावेळेस सेंट्रल गव्हर्नमेंटच ॲक्ट बनवू शकतो, म्हणजे पार्लमेंट. जे स्टेटमध्ये येतं त्याच्यावर स्टेट गव्हर्नमेंट आणि कॉन्करंट आहे ना, याच्यामध्ये नाही का दोन्ही पण आपले लॉ बनवू शकतात. आता बघा यांनी काय केले की जे 6वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे यांनी काय केलं, युनियन लिस्टमध्ये एक न्यू सब्जेक्ट नवीन विषय ॲड केला आहे, म्हणजे कोणता बघा, टॅक्सेस ऑन द सेल परचेस ऑफ गुड्स इन द कर्स ऑफ इंटरस्टेट ट्रेड कॉमर्स अँड रिस्ट्रिक्टेड द स्टेट्स पॉवर इन दिस रिगार्ड. म्हणजे कधी असतं बघा, आता समजा गुजरात आणि महाराष्ट्राचा समजा एखादा व्यापार चालू आहे, मग टॅक्स कोणी लावायचा, कळलं का. मग अशा वेळेस काय केलं की ही पॉवर कोणा दिली, सेंटरला. म्हणजे काय होणं, समजा आता गुजरातने टॅक्स लावला तर महाराष्ट्राचा लॉस होईल किंवा महाराष्ट्राने लावला तर गुजरातचा लॉस होईल. मग अशा वेळेस काय करणार, सेंट्रल टॅक्स लावणार आणि मग ते व्यवस्थित वगैरे डिस्ट्रीब्यूट करून देणार, म्हणजे कोणावर अन्याय होणार. इंटरस्टेटमध्ये 2 स्टेटमध्ये ज्यावेळेस ट्रेड होतो त्यावेळेस, लक्षात ठेवा. नंतर आता हे कधी आलेलं लक्षात ठेवा, 6th कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता 7वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलेलं बघा, 1956मध्ये. आता यांनी काय केलं बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपल्या जे पूर्ण अमेंडमेंट आहेत ना, आता जे रिसेंटचे अमेंडमेंट आहेत तर म्हणजे घटनादुरुस्ती ना, तिथं खूप इम्पॉर्टंट आहेत. जवळपास 95-96 पासून ते किंवा 100 पासून म्हणू शकता, ते खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि रिसेंटली झालेली 106वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे त्याला आपण नारी वंदना बिल वगैरे किंवा म्हणतो ना अधिनियम किंवा ॲक्ट म्हणतो, खूप इम्पॉर्टंट आहे. तर याच्याहीपेक्षा लक्षात ठेवा 7वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 42 आणि 44 खूप इम्पॉर्टंट आहे. कशामुळं की यांनी नाही का आपलं जे कॉन्स्टिट्युशन ना त्याच्यामध्ये खूप असे मेजर चेंजेस केलेले आहेत. आणि त्यातली त्यात जे 42व जी घटनादुरुस्ती ना, त्याला तर मिनी कॉन्स्टिट्युशनल किंवा मिनी कॉन्स्टिट्युशनच म्हणतात त्याला. म्हणजे त्यांनी कॉन्स्टिट्युशनमध्ये खूप सारे बदल केले आहेत, म्हणजे आपल्या राज्यघटनेमध्ये, लक्षात ठेवा. तर त्याच्यापैकी एक आहे ते 7वं घटनादुरुस्ती म्हणजे 7वं अमेंडमेंट कधी झालं बघा, 1956. आता यांनी काय केलं बघा, 3 गोष्टीला बदल केलेला, 4 गोष्टीमध्ये बदल केला आहे. एक तर काय केलं माहिती आहे की यांनी सगळ्यात महत्त्वाचं, अबॉलिश्ड द एक्झिस्टिंग क्लासिफिकेशन ऑफ स्टेट इन 4 क्रायटेरियाज. कळलं. आता त्यावेळेचं नाही का त्यावेळेस स्टेटचे क्रायटेरिया कसे होते बघा, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट C, पार्ट D. कळलं. असे 4 याच्यामध्ये आपले स्टेट असे डिवाईड झाले होते. तर ते क्लासिफिकेशन ना त्यांनी बंद करून टाकलं आणि त्यांनी काय केलं, रिऑर्गनाइज देम इन 2. आता त्याला रिऑर्गनाइज केलं आणि डायरेक्ट 14 स्टेट बनवले आणि 16 युनियन टेरिटरीज बनवले. कळलं. खूप इम्पॉर्टंट आहे. डायरेक्ट तुम्हाला MCQ येऊ शकतो की ज्यावेळेस 7वी घटनादुरुस्ती झाली त्यावेळेस आपल्या देशामध्ये किती राज्य होते आणि किती युनियन टेरिटरीज होते. कळलं. किती होते बघा, लक्षात ठेवा, 14 स्टेट आणि एक्झॅक्ट 6 युनियन टेरिटरीज होते. कळलं. आता हे कशामुळे झाले तुम्हाला माहिती आहे, फजल अली जो आयोग आहे ना, तर म्हणजे त्याला आपण SRC स्टेट रिऑर्गनायझेशन ना, त्यावेळेस कमिशनने रिपोर्ट दिला होता बघा. तर त्याच्यानंतरच हे 7वं घटनादुरुस्ती झालेली लक्षात ठेवा. कारण तुम्ही आजूबाजूचे जे घटना लक्षात ठेवलं ना, तर म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टींना लक्षात ठेवण्यासाठी म्हणजे एक तुम्हाला जे कंटेक्स्ट असतो ना, कंटेक्स्टनुसार जर लक्षात ठेवलं तर गोष्टी लवकर लक्षात राहतात. कळलं. आता पुढचं बघा, आणखीन आता म्हणजे स्टेटचं जे क्लासिफिकेशन होते त्यांनी बदललं. दुसरं म्हणजे एक्सटेंडेड द जुरिडिक्शन ऑफ हाय कोर्ट टू युनियन टेरिटरीज. आता अगोदर नाही का युनियन टेरिटरीज वगैरे तर याच्यावर नाही का हायकोर्टचं जुरिडिक्शन नव्हतं, म्हणजे ते हायकोर्टच्या अंडर येत नव्हते. आता त्यांनी काय केलं, ॲडजस्ट केलं. तर ज्या युनियन टेरिटरीज म्हणजे UTs वगैरे आपण म्हणतो ना, ज्या हायकोर्टच्या जवळ वगैरे आहेत ना,
किंवा म्हणजे ज्या ज्या स्टेटच्या जवळ आहेत त्या त्या हायकोर्टच्या अंडर त्यांना इन्क्लूड करण्यात आलं. नंतर प्रोव्हाइडेड फॉर द इस्टॅब्लिशमेंट ऑफ द कॉमन कोर्ट फॉर द 2 or more स्टेट. खूप इम्पॉर्टंट आहे. खूप वेळा विचारतात की आता जसं तुम्ही पाहिलं असेल ना, चंदीगड आणि हरियाणा चंदीगड आणि किंवा हरियाणा पंजाब वगैरे ज्यावेळेस सेपरेट वगैरे झाले त्यावेळेस नाही का त्यांना नाही का थोडे दिवस नाही का हायकोर्ट, किंवा सध्या जरी आता आंध्र प्रदेश किंवा तेलंगणा पाहिलं असेल की त्यांना नाही का खूप थोडे दिवस नाही का हायकोर्ट कॉमन होतं दोन्ही पण स्टेटला. तर तशा प्रकारे नाही का जे 7व्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटमध्ये तसं प्रोव्हिजन केलं की एक हायकोर्ट दोन्ही स्टेटला लागू राहील. कळलं. नंतर पुढचं आहे प्रोव्हाइडेड फॉर द अपॉइंटमेंट ऑफ ॲडिशनल आणि ॲक्टिंग जजेस ऑफ द हायकोर्ट. म्हणजे कधी कधी खूप लोड असेल सुप्रीम कोर्टचं कामं वगैरे किंवा हायकोर्टचं कामं असेल ना, तर याने काय केलं आहे की 7व्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट काही रिटायर वगैरे झालेले असतील जजेस वगैरे किंवा काही ॲडिशनल जजेस वगैरे जे खालून आपण अपॉइंट करतो वगैरे, तर थोड्या दिवसापूर्वी आपण त्याला ॲडिशनल किंवा ॲक्टिंग जजेस म्हणून अपॉइंट करू शकतो. तर हे कोणत्याने आलं आहे? 7वी कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता बघा 9th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट, 9वी कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बघा ही कधी आली बघा. फॅसिलिटेड द असेस ऑफ इंडियन टेरिटरीज. काय झालं? फॅसिलिटेड सेसेशन, म्हणजे सेसेशनमध्ये देऊन टाकणे. फॅसिलिटेड द सेसेशन ऑफ इंडियन टेरिटरीज ऑफ बेरुबेरी युनियन लोकेटेड. आता बेरुबेरी युनियन बघा हे काय केलं माहिती आहे का, लोकेटेड इन वेस्ट बेंगॉल. म्हणजे वेस्ट बेंगॉलचं एक हे होतं बघा, बेरुबेरी एक छोटा पार्ट होता, तर तो काय केला पाकिस्तानला देऊन टाकला ॲज प्रोव्हाइडेड इन द इंडो पाकिस्तान ॲग्रीमेंट. काय झालं 1958ला नाही का इंडिया आणि पाकिस्तानमध्ये ॲग्रीमेंट झालं. आपला एक छोटा बेरुबेरीचा जो पार्ट होता वेस्ट बेंगॉलचा तो पाकिस्तानला देण्यात आला. खूप वेळा विचारतात बेरुबेरी केस कधीची आहे, कशाशी रिलेटेड आहे, तर लक्षात ठेवा 9व्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटमध्ये झालेलं आहे. नंतर आता 10वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट यांनी काय केलं बघा, दादरा इनकॉर्पोरेटेड दादरा नगर हवेली इन द इंडियन युनियन. आता दादरा नगर हवेली बघा हे पोर्तुगीज कॉलोनी होत्या किंवा पोर्तुगीजच्या वसाहती होत्या, ते आपण ताब्यात घेतल्या आणि आपल्या इंडियन युनियनमध्ये इन्क्लूड केल्या. तर कशाच्या अंडर केलं बघा, 10वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. लक्षात ठेवा दादरा म्हणजे 10वं असं लक्षात ठेवा. दादरा नगर हवेली कशाने केलं? 10वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता बघा 11th म्हणजे 11वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आलं? 1961ला. यांनी काय केलं? change the procedure of election of vice president by providing for an electoral college instead of joint meeting of 2 houses of parliament. Also provided for the election of president and vice president cannot be challenged on the ground ऑफ एनी वॅकन्सी इन अप्रोप्रिएट इलेक्टोरल कॉलेज. आता कसं लक्षात ठेवायचं तुम्हाला सांगतो मी. 11व्याने काय केलं आहे, जो प्रेसिडेंट आहे प्रेसिडेंटचं काय केलं आणि अगोदर नाही का प्रेसिडेंटनं त्याची इलेक्शन कसं व्हायचं, दोन्ही हाऊस एकत्र यायचे आणि त्यांची जॉईंट मिटिंग व्हायची आणि त्याच्यानुसार व्हाईस प्रेसिडेंट आपला निवडला जायचा म्हणजे उपराष्ट्रपती. तर यांनी काय केलं, ही पद्धत बंद केली. खूप इम्पॉर्टंट आहे. 1961पासून आपली जी सध्या आपण कॉन्स्टिट्यूशनमध्ये किंवा आपल्या पॉलिटीच्या पुस्तकामध्ये वाचतो ना की फक्त एक इलेक्टोरल कॉलेज ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती कसे काय होतात ते. तर याच्यामध्ये इलेक्शनची जी प्रोसिजर ना उपराष्ट्रपतीची कधीपासून चेंज केली लक्षात ठेवा, 1961पासून. आणि दुसरं म्हणजे आता व्हाईस प्रेसिडेंट किंवा प्रेसिडेंटचं इलेक्शन ना ते आपण काही व्यक्ती म्हणजे पार्लमेंटमध्ये नव्हत्या म्हणून ह्या गोष्टीवर आपण त्याला चॅलेंज करू शकत नाही, काही सीट वॅकंट होत्यावर. कळलं? तिथे लक्षात ठेवा कधीपासून आलेले हे आणि किती कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आहे? 1961 11वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. तर बघा 12th अमेंडमेंट, 12th म्हणजे 12वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आलेलं आहे? 1962. आता यांनी काय केलं, इनकॉर्पोरेटेड म्हणजे गोवा, दमन, दीव आणि यांनी काय केलं, इनकॉर्पोरेटेड इन इंडियन युनियन. म्हणजे हे आपण पोर्तुगीजांच्या वसाहती होत्या त्या भारताच्या युनियनमध्ये किंवा भारतीय जी आपण टेरिटरीमध्ये होतो त्याच्यामध्ये इनकॉर्पोरेट केल्या. कळलं? तर किती अमेंडमेंट आहे? 12वं लक्षात ठेवा. नंतर 13th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 1962. यांनी काय केलं, गेव द स्टेटस ऑफ स्टेट टू नागालँड अँड मेड स्पेशल प्रोव्हिजन फॉर इट. लक्षात ठेवा खूप इम्पॉर्टंट आहे. बघा 13वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी आपल्याला नागालँड स्टेट आहे ना त्याला आपण काय केलं, राज्य बनवले. कळलं? नंतर 14th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट, 14वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट याच्यानुसार काय केलं आपण आता आणखीन पुद्दुचेरी. बघा आत्तापर्यंत आपण काय केले, पहिल्यानी 10वी 11वी वगैरे ज्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट होते ना त्याच्यामध्ये काय केलं आपण की पोर्तुगीजांच्या ज्या वसाहती होत्या ताब्यात घेतले. आता पुद्दुचेरी ही कोणाची वसाहत होती? फ्रेंचांची होती. लक्षात ठेवा. तर आपण काय केले, 14व्या जे कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ना त्यांनी ताब्यात घेतले आपले. कळलं? दुसरं म्हणजे प्रोव्हाइडेड फॉर द क्रिएशन ऑफ लेजिस्लेचर आणि काउन्सिल मिनिस्टर फॉर द युनियन टेरिटरीज ऑफ हिमाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, गोवा, दमनदीप वगैरे. म्हणजे याच्यामध्ये नाही का त्यांना थोडेफार एक्स्ट्रा म्हणजे एक लेजिस्लेचर वगैरे असं ना ते बनवण्याचे प्रोव्हिजन दिले, पण हे काही एवढं महत्त्वाचं नाही. फक्त एक लक्षात ठेवा आपण पुद्दुचेरी 14व्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी ताब्यात घेतली. नंतर आता 15th अमेंडमेंट म्हणजे 15वं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी झाले बघा, 1963ला. यांनी काय केले, इनेबल्ड हायकोर्ट टू इश्यू रिट्स to any person or authority even outside its territorial jurisdiction if the cause of action arises within the territorial limits. हे एक झालं. दुसरं
म्हणजे काय केलं आहे की आपले हायकोर्ट आहे ना, जर एखादा गुन्हा जर त्याच्या जे ज्युरिडिक्शन किंवा त्याच्या हद्दीमध्ये झाला असेल, तर इवन तो माणूस जर बाहेरचा असेल तरी हायकोर्ट त्या माणसाला म्हणजे एक नोटीस इश्यू करून त्याला ताब्यात घेण्याचं पोलिसांना ऑर्डर देऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. दुसरं, आता याच्यामध्येच नाही का, हे खूप इम्पॉर्टंट. दुसरं, इन्क्रीज रिटायरमेंट एज ऑफ हायकोर्ट जजेस फ्रॉम 60 ते 62. खूप वेळा तुमची राज्यसभा प्रिलिम असो, मेन्सला असो, खूप वेळा असं स्टेटमेंट स्वरूपात 2-4 ज्यावेळेस स्टेटमेंट देतात ना, एक स्टेटमेंट हे असतं की राज्य जे हायकोर्ट आहे ना, त्याची जी रिटायरमेंटची हायकोर्टच्या जजेसची रिटायरमेंटचे जे वय आहे ते 60 वरून 62 कोणत्या अमेंडमेंटने केलं तर लक्षात ठेवा, ते 15वा अमेंडमेंट आहे. खूप इम्पॉर्टंट, 15वे अमेंडमेंट, कळलं. नंतर आता तिसरं प्रोव्हिजन आहे, प्रोव्हाइडेड फॉर अपॉइंटमेंट ऑफ रिटायर्ड जजेस ऑफ हायकोर्ट ॲज अन ॲक्टिंग जजेस ऑफ द सेम कोर्ट. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं, हायकोर्टवर ज्यावेळेस लोड वगैरे असेल तर काही रिटायर्ड जजेस वगैरे असतात ना, त्यांना पुन्हा थोड्या दिवसासाठी काम करण्यासाठी चान्स दिला जातो, तो 15वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट देतात. नंतर प्रोव्हाइडेड फॉर द कॉम्पेन्सेटरी अलाउन्स टू द जजेस हू वेअर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन हायकोर्ट टू अनदर. जर एखाद्या हायकोर्ट जजेसची जर ट्रान्सफर झालं तर त्याला इकडून तिकडे जाण्यासाठी काही कॉम्पेन्सेशन वगैरे दिलं जातं, ते हे प्रोव्हिजन याच्यामध्ये एवढं काही महत्त्वाचं नाही. नंतर इनेबल रिटायर्ड जजेस ऑफ हायकोर्ट टू ॲक्ट ॲज ॲडॉक जजेस ऑफ सुप्रीम कोर्ट. आता पण आपण सुप्रीम कोर्ट हायकोर्टचं पाहत होतो, जर आता सुप्रीम कोर्टवर वगैरे काही जर जास्त कामाचा लोड असेल तर आपण हायकोर्टचे काही जजेस ना, त्याला सुप्रीम कोर्टच्या जज म्हणून ॲक्ट होण्यासाठी काही परमिशन म्हणजे ॲडॉक जज म्हणून ॲक्ट करू शकतात किंवा काम करू शकतात. हे प्रोव्हिजन कशामध्ये आले लक्षात ठेवा, 15वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. नंतर प्रोव्हाइडेड फॉर द प्रोसिजर फॉर द डिटरमाइन द एज ऑफ सुप्रीम कोर्ट अँड हायकोर्ट जजेस. नंतर यांनी प्रोसिजर पण दिली की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट जजेस आहेत ना, तर यांचं एजेसचं क्रायटेरिया कसा डिसाईड करायचं लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टचा जर इश्यू आला, जजेसचं एज वगैरे काही असेल तर ते पार्लमेंट डिसाईड करतं, आणि जर हायकोर्टच्या जजेस वगैरे यांचा एजचा म्हणजे त्यांचं वय कसं काय याचा जर इश्यू आला तर लक्षात ठेवा प्रेसिडेंट डिसाईड करतात. खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर दुसरं, आता 16 अमेंडमेंट कधी आले बघा, 16 म्हणजे 1963ला. आता यांनी काय केलं बघा, इम्पॉर्ड म्हणजे स्टेटला थोडी क्षमता वगैरे देणं. स्टेट टू इम्पोज द फर्दर रिस्ट्रिक्शन ऑन राईट टू फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन अँड स्पीच, टू असेंबल पीसफुली, टू फॉर्म असोसिएशन इन द इंटरेस्ट ऑफ सोयर्निटी इंटिग्रिटी. म्हणजे स्टेटला थोडे आणखीन जे फ्रीडम ऑफ स्पीच वगैरे नाही याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन आणण्यासाठी त्यांना इम्पॉर्ट केलं. नंतर इन्क्लुडेड सोयर्निटी इंटिग्रिटी इन द फॉर्म ऑफ ओथ अफर्मेशन टू द सबस्क्राइब्ड बाय द कंटेस्टंट टू लेजिस्लेचर, मेंबर ऑफ लेजिस्लेचर अँड मिनिस्टर, जजेस वगैरे आणि कॅग वगैरे. म्हणजे की देशाची इंटिग्रिटी आणि सोयर्निटी मेंटेन ठेवण्याची जी ओथ आहे ना, तर ती याच्यामध्येच की तो 16व्या अमेंडमेंटमध्ये आणलेली, एवढं काही महत्त्वाचं नाही. आता 17वा अमेंडमेंट बघा, 17 अमेंडमेंट कधी आले बघा, 1964. प्रोहिबिटेड द ॲक्वाजिशन ऑफ लँड अंडर द पर्सनल कल्टिवेशन अनलेस मार्केट व्हॅल्यू ऑफ लँड इज पेड ॲज ए कॉम्पेन्सेशन आणि इन्क्लुडेड 44 मोर ॲक्ट इन द 9th शेड्यूल. आता खूप इम्पॉर्टंट आहे, जे 1964चं जे 17वं अमेंडमेंट आलं याने काय केलं की तुमची जर एखादी बागायती जमीन वगैरे असेल ना, तर ती शासन असंच ताब्यात घेऊ शकत नाही जोपर्यंत तुम्हाला जे मार्केट व्हॅल्यू ना त्याच्यामध्ये तुम्हाला जर कॉम्पेन्सेशन देत नाही तोपर्यंत. कळलं, तुमचे म्हणजे फंडामेंटल राईट वगैरे प्रोटेक्ट करण्यासाठी. आता 18वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता 18th अमेंडमेंट कधी आलेलं बघा, 1966ला आलेले. याने काय केलं बघा, मेड इट clear that power of parliament to form new state also includes the power to form new state or union territory by uniting part of the state or union territory to another state or union territory. म्हणजे याच्यामध्ये नाही का, पार्लमेंट तुमचा म्हणजे देशाचा किंवा तुमच्या स्वतःच्या राज्याचा पूर्ण नकाशा वगैरे चेंज करू शकतं, त्याची पॉवर आहे. 2 स्टेट एकत्र आणू शकतं किंवा युनियन टेरिटरी त्याला जॉईन करू शकतं वगैरे. तर हे 18व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटमध्ये तशी प्रोव्हिजन त्यांना इम्पॉर्ट केले. कोणाला? पार्लमेंट, म्हणजे संसदेला तेवढी पॉवर दिली. आता 19वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलं, 1966मध्ये. यांनी काय केले, अबॉलिश्ड द सिस्टीम ऑफ इलेक्शन ट्रायब्युनल्स. नंतर अँड वेस्टेड द पॉवर टू हिअर द इलेक्शन पिटिशन इन हायकोर्ट्स. म्हणजे यांनी काय केले, 19वं जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले बघा, 1966मध्ये. यांनी काय केले, अबॉलिश्ड द सिस्टीम ऑफ इलेक्शन ट्रायब्युनल्स. म्हणजे पहिले काय होते, इलेक्शन वगैरे जे काय वादविवाद व्हायचे ना, ते इलेक्शन ट्रायब्युनल्स म्हणून असायचे, तर त्यांनी काय केले, ते अबॉलिश करून टाकले. आता पाहिले असेल तुम्ही, तुमचे MP असो, MLA वगैरे असो, यांच्या इलेक्शनचे काही इश्यू झाले तर ते आता केसेस सगळ्या कुठे जातात, हायकोर्टामध्ये. लक्षात ठेवा, कधीपासून झाले, 19वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1966 पासून. नंतर आता बघा 21वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 21st अमेंडमेंट कधी आले बघा, 1967ला. यांनी काय केलं, इन्क्लुडेड सिंधी ॲज 15th लँग्वेज इन 8th शेड्यूल. 21व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटमध्ये काय केले, असं लक्षात, सिंधी एका मुलीचं नावीन ती 21 वर्षात झाली. कळलं, ते 8व्या शेड्यूलमध्ये तिला ॲड केलेलं आहे. तर याच्यावरच नाही का, आता UPSCच्या प्रिलिमला
2024च्या प्रिलिमला याच्यावर क्वेश्चन होता, लक्षात ठेवा. नंतर आता 22वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता जी 22वी ना कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट यांनी काय केलं, फॅसिलिटेड क्रिएशन ऑफ न्यू ऑटोनॉमस स्टेट ऑफ मेघालय विदिन द स्टेट ऑफ आसाम. म्हणजे आसामपासून काय केलं आहे, 22वे जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे त्याच्यानुसार आसामपासून मेघालय एक वेगळं स्टेट अमेंड केलं आहे. कळलं. 24वे आता बघा 24th अमेंडमेंट ॲक्ट 1921चा. आता बघा यांनी काय 1971 यांनी काय केलं बघा, म्हणजे जे 24वे अमेंडमेंट आहे खूप इम्पॉर्टंट, 24 आणि 25 यांनी काय केलं बघा, अफर्म म्हणजे ॲक्सेप्ट करणे, अफर्म द पॉवर ऑफ पार्लमेंट टू अमेंड एनी पार्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन इन्क्लुडिंग फंडामेंटल राईट. आता हे काय म्हणलं आहे की पार्लमेंटला कॉन्स्टिट्यूशनचा कोणताही पार्ट अमेंडमेंट करण्याची पॉवर आहे. एवढंच नाही तर कॉन्स्टिट्यूशन किंवा जो कॉन्स्टिट्यूशन म्हणजे फंडामेंटल राईट ना त्याला पार्लमेंट अमेंड करू शकतं. आता हे कशामुळे आलेलं आहे बघा, 1967ला गोलकनाथ केस आली त्यावेळेस काय म्हणले होते की पार्लमेंट तुमचे फंडामेंटल राईट अमेंड करू शकत नाही असं म्हणलं होतं. त्याच्यामुळे हे त्याला रिस्पॉन्स म्हणून काय केले, पार्लमेंटनी 24वे अमेंडमेंट आणलेलं 1971ला आणि त्याच्यामध्ये 2 प्रोव्हिजन टाकले. एक तर काय, पार्लमेंटला फुल पॉवर आहे, काही पण अमेंडमेंट करू शकतं. दुसरं म्हणजे मेड इट कंपल्सरी फॉर प्रेसिडेंट टू गिव्ह इज असेंट टू द कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल. खूप इम्पॉर्टंट आहे, खूप वेळ विचारतात की कोणतं अमेंडमेंट आहे ज्यांनी प्रेसिडेंटला नाही का जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल आहे ते त्याच्यावर साईन करणं कंपल्सरी बनवलं, तर कोणते 24वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता याच्यानंतर 25 काय केलं बघा 25वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1971 यांनी काय केले, कर्टल द फंडामेंटल राईट टू प्रॉपर्टी आणि यांनी प्रॉपर्टीचा राईट काढून टाकला. दुसरं म्हणजे प्रोव्हाइडेड दॅट एनी लॉ मेड टू गिव्ह इफेक्ट टू द डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल. म्हणजे एखादा लॉ आहे जो डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल इम्प्लिमेंट करायला आहे, जसं की आर्टिकल आता 39B आणि C हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहेत. जर त्यांनी काही फंडामेंटल राईट व्हायलेट होत असेल तर तो सुप्रीम कोर्टात तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. आता कोणते फंडामेंटल राईट, जसं की 14, 19 आणि 31 जर व्हायलेट होत असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन चॅलेंज करू शकत नाही. तर हे लक्षात ठेवा. कधी हे कशामध्ये आलेले 25वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. नंतर बघा 26वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधीचे 1971लाच. यांनी काय केले, अबॉलिश्ड द प्रायव्ही पर्स आणि प्रिव्हिलेजेस ऑफ द फॉर्मर रूलर्स आणि प्रिन्सली स्टेट. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण 1950मध्ये ज्यावेळेस आपण रिपब्लिक बनलो म्हणजे प्रजासत्ताक बनलो त्यावेळेस फक्त एकच ॲक्ट होता ब्रिटिशांचा, तो जसाच तसा चालू राहिला. कळलं, तो होता हे प्रायव्ही पर्स आणि प्रिव्हिलेजेस. जे फॉर्मल जे किंग रूलर्स वगैरे होते ना त्यांना थोडे त्यांच्या प्रॉपर्टी वगैरे प्रोटेक्ट करण्यासाठी. पण नंतर इंदिरा गांधी सरकारच्या काळात त्यांचे हा जे प्रायव्ही पर्स किंवा प्रिव्हिलेज वगैरे ना ते पण काढून घेण्यात आले. कधी 1971मध्ये. लक्षात ठेवा. नंतर आता 27th कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे 27वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले 1971ला. यांनी काय केलं बघा, इम्पॉवर्ड ॲडमिनिस्ट्रेटर्स ऑफ सर्टन युनियन टेरिटरीज टू प्रोमोलगेट ऑर्डिनन्सेस. म्हणजे जे युनियन टेरिटरीजचे ॲडमिनिस्ट्रेटर आहेत ना ते ऑर्डिनन्स प्रमोट करू शकतात. नंतर मेड सर्टन स्पेशल प्रोव्हिजन फॉर द न्यू युनियन टेरिटरीज ऑफ अरुणाचल प्रदेश आणि मिझोरम. त्यांसाठी काही स्पेशल प्रोव्हिजन बनवले. नंतर ऑथोराइज्ड पार्लमेंट टू क्रिएट ए लेजिस्लेटिव्ह असेंब्ली अँड काउन्सिल ऑफ मिनिस्टर फॉर द न्यू स्टेट लाईक मणिपूर. तर एवढं काही महत्त्वाचं नाही, फक्त मणिपूरसाठी काही नवीन प्रोव्हिजन वगैरे बनवण्यात आली. आता बघा 13th म्हणजे 30वा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले बघा 1972मध्ये. यांनी काय केले, डीड अवे म्हणजे काहीतरी काढून टाकणे, डीड अवे द प्रोव्हिजन विच अलाउड अपील टू सुप्रीम कोर्ट इन द सिव्हिल केसेस इन्व्हॉल्विंग अमाऊंट ऑफ 20,000 अँड प्रोव्हाइडेड इन्स्टेड दॅट द अपील कॅन बी फाईल्ड इन द सुप्रीम कोर्ट ओनली इफ द केस इन्व्हॉल्व सबस्टन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ. आता कसं असतं माहिती आहे का, लक्षात ठेवा, ज्यावेळेस सुप्रीम हायकोर्ट एखादं जजमेंट देतं, अगोदर कसं होतं की जर त्या जजमेंटमध्ये सिव्हिल केसेसमध्ये जर 20,000पेक्षा जर जास्त काही केस इन्व्हॉल्व असेल तर ती केस सुप्रीम कोर्टमध्ये आपोआप जायची. पण नंतर सुप्रीम कोर्ट काय म्हणे की आता असं होणार नाही. याच्यानंतर जर हायकोर्टला असं वाटलं की काही इम्पॉर्टंट केस आहे ज्याच्यामध्ये नाही का काही सबस्टेन्शियल लॉ म्हणजे काहीतरी एखाद्या कॉन्स्टिट्युशनचं आर्टिकल वगैरे काही त्याचं इंटरप्रिटेशन करणं गरजेचं आहे, तेव्हाच केस आता सुप्रीम कोर्टात म्हणजे हायकोर्ट करून सुप्रीम कोर्टाकडे जातात. तर कधीपासून झाले बघा 30वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1972पासून झाले. आता बघा 31st अमेंडमेंट 1972. आता म्हणजे 31वे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. यांनी काय केले, नंबर ऑफ लोकसभा सीट्सना इन्क्रीज केल्या 525पासून 545पर्यंत. खूप इम्पॉर्टंट आहे कारण सध्या 545च सीट येतात. तर हे कधी अगोदर आपण कधी होत्या 525 होत्या आणि ते किती अमेंडमेंटनी 31व्या अमेंडमेंटनी किती केल्यात 545. तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतात की 545 ज्या आता सीट आहेत त्या कोणत्या अमेंडमेंटनी करण्यात आलेल्या आहेत. कोणतंही लक्षात ठेवा, 31वं अमेंडमेंट 1972. आता 33 म्हणजे 33वं अमेंडमेंट कधी आलेलं आहे 1934मध्ये. यांनी काय केलं, प्रोव्हाइडेड द
resignation of members of parliament and state legislature may be accepted by the speaker chairman only if he is satisfied that the resignation is voluntary or genuine. म्हणजे की जर एखादं MP MLA वगैरे असेल ना तर ते स्पीकर किंवा चेअरमनला त्यांचे राजीनामा देतात आणि जर त्यांना असं वाटलं की हे कोणाच्या प्रेशर किंवा दबावाखाली नाही तर ते ॲक्सेप्ट करू शकतात. तर ही कधी आणलेली 33वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट, एवढं काही महत्त्वाचं नाही. आता बघा 35वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता यांनी काय केले बघा, कधी आलेले 1974 मध्ये टर्मिनेटेड द प्रोटेक्टरेट स्टॅटस ऑफ सिक्कीम आणि कन्फर्म इट ऑन स्टॅटस ऑफ अन असोसिएट स्टेट ऑफ इंडियन युनियन अँड 10th schedule was added laying down the terms condition of the association of Sikkim with the Indian Union. लक्षात ठेवा 35वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटने काय केले, आपण सिक्कीम अगोदर काय प्रोटेक्टरेट म्हणजे सिक्कीमला आपण असं प्रोटेक्टरेट म्हणजे आपण प्रोटेक्शन देत होतो अशा टाईपमध्ये सिक्कीम आपल्या अंडर नव्हतं, पण आपल्या म्हणजे आपण त्याला हेल्प करत होतो अशा टाईपमध्ये आपले त्यांचे सिक्कीमचे रिलेशन होते. एक सिक्कीम वेगळं एक राष्ट्र होतं. नंतर सिक्कीम काय केले, आपलं राज्य म्हणजे सिक्कीम आपल्या देशाच्या अंडर एक राज्य म्हणून त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि सिक्कीम आपल्या देशाचं एक पार्ट बनलं आणि सिक्कीम एक राज्य बनलं. कधी झालं आहे 35व्या आणि 36व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटने त्यांनी काय केलं, आपण 1975 मेड सिक्कीम ए फुल फ्लेज्ड स्टेट आणि सिक्कीमला एक पूर्ण राज्याचा आपण दर्जा देऊन टाकला. खूप वेळा विचारतात की सिक्कीम हे एक राज्य कधी बनवण्यात आलं, तर आणि कोणत्या अमेंडमेंट, 1975 36वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. कळलं. आता बघा त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं 37th कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. तर कधी आलेले हे 1975 यांनी काय केले, प्रोव्हाइड द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली अँड काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स फॉर द युनियन टेरिटरी ऑफ अरुणाचल प्रदेश. म्हणजे अरुणाचल प्रदेशमध्ये एक विधानसभा आणि विधान परिषद बनवण्यात आली. नंतर 38वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. 38वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले बघा 1975 यांनी काय केले, मेड दॅट द डिक्लेरेशन ऑफ इमर्जन्सी बाय द प्रेसिडेंट नॉन जस्टिसेबल. दुसरं, मेड द प्रोमोगुलेशन ऑफ ऑर्डिनन्सेस बाय द प्रेसिडेंट, गव्हर्नर्स अँड ॲडमिनिस्ट्रेटर ऑफ युनियन टेरिटरी नॉन जस्टिसेबल. नंतर इम्पॉवर्ड प्रेसिडेंट टू डिक्लेअर डिफरंट प्रोमोगुलेशन ऑफ नॅशनल इमर्जन्सी ऑन डिफरंट ग्राउंड्स सायमल्टेनियसली. खूप इम्पॉर्टंट आहे की तो आहे बघा 38वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. म्हणजे अगोदरचे काय की त्यांनी फक्त जस्ट डिक्लेरेशन ऑफ इमर्जन्सी वगैरे प्रेसिडेंटना नॉन जस्टिसेबल बनवलं. म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन वगैरे त्याचा असं इन्फोर्स करू शकत नाही. तर पुढचं महत्त्वाचं आहे की सगळ्यात 3 नंबरचं जे केलं एक 38वं कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंटने, की एकच कॉन्स्टिट्युशनल जर एकाच ग्राउंडवर की तुमची नॅशनल इमर्जन्सी चालू आहे तर त्याच वेळेस नाही का जे प्रेसिडेंट आहेत ना त्यांना इम्पॉर्ट केलं की ते वेगवेगळे प्रोक्लेमेशन वगैरे करू शकतात डिफरंट ग्राउंड्सवर जर नॅशनल इमर्जन्सी चालू असेल तर. कधी केलं बघा 1975 38वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता 39वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी केले 1975 यांनी काय केले, प्लेस्ड द डिस्प्यूट्स रिलेटिंग टू प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट, प्राईम मिनिस्टर, स्पीकर बियॉन्ड द स्कोप ऑफ ज्युडिशियल. म्हणजे काय यांनी ज्युडिशियल रिव्ह्यूज काढून टाकला. दे आर टू बी डिसाइडेड बाय सच ऑथॉरिटी ॲज मे डिटर्न बाय द पार्लमेंट. म्हणजे पार्लमेंट जसं ऑथॉरिटी बनल त्यानुसार डिसाईड करण्यात येईल. 39वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. कळलं. पण हे नंतर आता चेंज झालेले आहेत, असे काय आता प्रोव्हिजन नाही. तर फक्त असं कधीतरी झालं होतं आणि मॅक्स ऑफ द अमेंडमेंट आहेत नाही इंदिरा गांधींच्या काळामध्ये झालेले आहेत बघा. आता इन्क्लुडेड सर्टन सेंट्रल ॲक्ट इन द 9th शेड्यूल. आणि काही ॲक्ट आहेत ना ते 9th शेड्यूल. आता बघा तुम्ही पाहिलं असेल की आपण वारंवार येतात की काही ॲक्ट 9th शेड्यूलमध्ये टाकले, 9th शेड्यूलमध्ये टाकले. कशामुळं की 9th शेड्यूलमध्ये जर एखादा ॲक्ट असेल त्याला ज्युडिशियल रिव्ह्यू लागत नाही आणि तो काय होतो पार्लमेंट तसंच अबाधित ठेवण्याची पार्लमेंटला पॉवर भेटते आणि सुप्रीम कोर्ट तो स्ट्राईक डाऊन किंवा तो चुकीचा किंवा एक अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून तो सुप्रीम कोर्ट त्याला स्ट्राईक डाऊन करू शकत नाही, म्हणजे काढून टाकू शकत नाही अशा टाईपमध्ये होतं. पण त्याला आता काही रिस्ट्रिक्शन आले मी तुम्हाला सांगतो पुढं काय झालं ते. आता बघा 41st अमेंडमेंट म्हणजे 41वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले 1976 यांनी काय केले, राईज्ड रिटायरमेंट एज ऑफ मेंबर्स ऑफ स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC आणि जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC किंवा बाकीचे स्टेट कमिशन. आणि दुसरी यांचं काय केलं एज ना 60 62 केले जॉईंट पब्लिक कमिशन. खूप इम्पॉर्टंट आहे, खूप वेळा विचारतात की तो हे 41वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. लक्षात ठेवा तुम्हाला राज्यसेवा प्री मेन्स वगैरे कुठं पण स्टेटमेंट स्वरूपात हे स्टेटमेंट विचारतातच की कोणत्या ॲक्टने त्यांचं एजची लिमिट 60वरून 62 करण्यात आली की तो येते 41वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1976. आता सगळ्यात महत्त्वाचं 42वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट, याला मिनी कॉन्स्टिट्युशन म्हणतात. आता याने काय
लक्षात ठेवा, मी वाचतो याला, इथं दिले पण नाही बघा, याला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात. आता पुढचं, आणि इट गेव इफेक्ट टू द रिकमेंडेशन ऑफ स्वर्ण सिंग कमिटी. आणि स्वर्ण सिंग जे फंडामेंटल राईटसाठी फंडामेंटल ड्युटीसाठी कमिटी बसवली होती, त्या कमिटीने जे काही रिकमेंडेशन वगैरे दिले ना, ते पण इथंच काही इन्क्लूड करण्यात आले. आता याच्यामध्ये मी वाचतो एक. आता 42 म्हणजे 42व घटना दुरुस्ती. याच्यामध्ये पहिलं बघा, ॲडेड 3 न्यू वर्ड्स, म्हणजे 3 नवीन शब्द ॲड करण्यात आले. एक काय होतं, सोशलिस्ट, सिक्युलर, इंटिग्रिटी इन द प्रिॲम्बल. आपल्या प्रिॲम्बलमध्ये 3 नवीन शब्द ॲड करण्यात आले. SIS, सिस असं लक्षात ठेवा, सिस, SIS, सोशलिस्ट, सिक्युलर, इंटिग्रिटी. नंतर दुसरं, ॲडेड फंडामेंटल ड्युटीज, जे की स्वर्ण सिंग कमिटीने सांगितले तर फंडामेंटल ड्युटीज ॲड करण्यात. कशा ॲड केल्यात, आपला जो कॉन्स्टिट्यूशनचा पार्ट 4 A ॲड केल्यात, कळलं. नंतर मेड द प्रेसिडेंट बाउंड बाय द ॲडवाईस ऑफ कॅबिनेट. नंतर जी पण कॅबिनेट ॲडवाईस देईल तर त्याला प्रेसिडेंट बाउंड, म्हणजे प्रेसिडेंटला ती मानावंच लागेल, हे लक्षात ठेवा. नंतर प्रोव्हाइडेड फॉर द ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल्स फॉर दी अदर मॅटर्स, जे की म्हणजे 15 A जे की ट्रायब्युनल्स वगैरे याचे प्रोव्हाइड करण्यात आले, कोणत्या अदर मॅटर्ससाठी. नंतर फ्रोज द सीट्स ऑफ लोकसभा स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑन द बेसिस ऑफ 1971 सेन्सस टिल किती 2001 आपल्या ज्या सीट आहेत लोकसभेच्या वगैरे असो, त्या फ्रोज करण्यात म्हणजे आहे त्यावेळेस ठेवलेलं आहे. आणि यालाच हे 42 होतं, आणि यालाच नंतर 84 जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यात आलं, आणि त्यानुसार परत त्या आता सध्या 2026 फ्रोज करण्यात आल्यात, म्हणजे तशा ठेवण्यात आलेल्या आहेत, कळलं. दुसरं, मेड द कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बियॉन्ड द ज्युडिशियल स्क्रुटिनी, म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू काढून टाकला आहे. दुसरं, कर्टेल द पॉवर ऑफ ज्युडिशियल रिव्ह्यू अँड रेड ज्युरिडिक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट अँड हायकोर्ट. नंतर, राईज्ड द टेन्युअर ऑफ लोकसभा अँड स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, म्हणजे लोकसभा आणि विधानसभेचा जो पिरियड आहे कालावधीने तो 5 पासून 6 वर्ष करण्यात आला. नंतर, प्रोव्हाइडेड दॅट द लॉज मेड फॉर द इम्प्लिमेंटेशन ऑफ DPSP कॅनॉट बी डिक्लेअर इनव्हॅलिड बाय द कोर्ट ऑन द ग्राउंड दॅट व्हायोलेशन ऑफ सम फंडामेंटल राईट्स. म्हणजे जर तुम्ही DPSP इम्प्लिमेंट करताना त्यावेळेस जर तुमचे काही फंडामेंटल राईट व्हायोलेट होत असतील तर ते इनव्हॅलिड सुप्रीम कोर्ट करू शकत नाही, असं याच्यामध्ये ठेवण्यात आलं. नंतर, इम्पॉवर्ड पार्लमेंट टू मेक लॉज टू डील विथ अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज सच लॉज टू टेक प्रेसिडेंट्स ओव्हर द फंडामेंटल राईट्स. आणि जर काही अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज वगैरे असतील ते इम्प्लिमेंट करण्यासाठी पण काही जर पार्लमेंट लॉ करत असेल, त्याच्यामुळे फंडामेंटल राईट ब्रेक होत असतील तरी पण सुप्रीम कोर्ट तो लॉ स्ट्राईक डाऊन करू शकत नाही, कळलं. दुसरं, ॲडेड 3 न्यू डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, 3 न्यू डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ॲड केले. इक्वल जस्टिस अँड फ्री लिगल एड, हे कशामध्ये आपल्या 39 A फ्री लिगल एड. नंतर, पार्टिसिपेशन ऑफ वर्कर्स इन द मॅनेजमेंट ऑफ इंडस्ट्री आणि प्रोटेक्शन ऑफ इन्व्हायरमेंट आणि फॉरेस्ट अँड वाईल्ड लाईफ, कळलं. तर हे 48 A आहेत सगळे. नंतर आता, फॅसिलिटेट द प्रोक्लमेशन ऑफ नॅशनल इमर्जन्सी इन द पार्ट ऑफ टेरिटरी ऑफ इंडिया. नंतर, म्हणजे काय केले, इन पार्ट ऑफ टेरिटरी, म्हणजे नॅशनल इमर्जन्सीना पूर्ण याच्यामध्ये न म्हणजे फॅसिलिटेट प्रोक्लमेशन ऑफ नॅशनल इमर्जन्सी इन ए पार्ट ऑफ टेरिटरी ऑफ इंडिया, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये न लावता छोट्या पार्टमध्ये पण नॅशनल इमर्जन्सी लावता येईल असं प्रोव्हिजन त्यांना करण्यात आलं. नंतर, एक्सटेंडेड द 1 टाईम ड्युरेशन ऑफ प्रेसिडेंट रूल इन स्टेट फ्रॉम 6 मंथ टू 1 year. नंतर पुढचं, इम्पॉवर्ड द सेंटर टू डिप्लॉय इट्स आर्म फोर्सेस इन एनी स्टेट टू डील विथ द ग्रेव्ह सिच्युएशन ऑफ लॉ अँड ऑर्डर. जर एखाद्या स्टेटमध्ये, जसं की समजा मुंबईला टेररिस्ट अटॅक झाला होता, त्यावेळेस सेंटरचे फोर्स आले होते तशा टाईपमध्ये. नंतर, शिफ्टेड 5 सब्जेक्ट्स फ्रॉम द स्टेट लिस्ट टू द कॉन्करंट लिस्ट. खूप इम्पॉर्टंट, खूप वेळा विचारतात की जे बघा आता कॉन्करंट लिस्टमधले जे म्हणजे स्टेटच्या लिस्टमधले जे 5 विषय होते ते कॉन्करंट लिस्टमध्ये टाकण्यात आले, म्हणजे जेणेकरून की पार्लमेंटला पण त्याच्यावर ॲक्ट वगैरे बनवता येईल, कळलं. तर एक होते एज्युकेशन म्हणजे शिक्षण, दुसरं होतं फॉरेस्ट, तिसरं होतं प्रोटेक्शन ऑफ वाईल्ड लाईफ ॲनिमल्स अँड बर्ड्स, नंतर वेट अँड मेजर्स, आणि तिसरं ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस, नंतर कॉन्स्टिट्यूशन अँड ऑर्गनायझेशन, नंतर ऑफ ऑल कोर्ट्स एक्सेप्ट सुप्रीम कोर्ट अँड हाय कोर्ट्स. तर हे 5 सब्जेक्ट आहेत ते कसे टाकण्यात आले तर कॉन्करंट लिस्टमध्ये, जेणेकरून कशामुळे टाकतात ते की जेणेकरून पार्लमेंटला पण त्यावर लॉ बनवता येईल. त्याच्यामुळं तर पार्लमेंट कसं होतं थोडी जास्त इम्पॉर्ट होतं. आता 16 काय केलं, डील अवे विथ द रिक्वायरमेंट कोरम इन द पार्लमेंट अँड स्टेट लेजिस्लेचर. आपल्याला माहिती आहे की 1/10 लोक आहेत ना, तेवढे असल्याशिवाय पार्लमेंटच्या मीटिंग किंवा सेशन वगैरे चालू होत नाही, तर त्यावेळेस त्यांनी ते रिक्वायरमेंट काढून टाकली होती. नंतर बघा आता, इम्पॉवर्ड पार्लमेंट टू डिसाईड फ्रॉम टाईम टू टाईम द राईट्स अँड प्रिव्हिलेज ऑफ इट्स मेंबर अँड कमिटी. पार्लमेंटला त्यांचे कमिटी किंवा त्याचे प्रिव्हिलेज वगैरे डिसाईड करण्याचा अधिकार दिला. प्रोव्हाइडेड फॉर क्रिएशन ऑफ ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिस. तर ही खूप इम्पॉर्टंट आहे, हे काय इम्प्लिमेंट झालं नाही पण ते त्याच्यामध्ये आहे की जसं आत्ता सध्या ऑल इंडिया सर्व्हिसेस फक्त 3 आहेत, IS, IPS आणि IFS. तर तशी प्रोव्हिजन याच्यामध्ये करण्यात आलं होतं, कशासाठी, ऑल इंडिया ज्युडिशियल म्हणजे ज्युडिशरीसाठी.
पण तशी इम्प्लिमेंट झालं नाही. नंतर बघा पुढचं, शॉर्टन द प्रोसिजर फॉर द डिसिप्लिनरी ॲक्शन बाय टेकिंग अवे द राईट ऑफ सिव्हिल सर्वंट टू मेक द रिप्रेझेंटेशन ॲट द सेकंड स्टेज ऑफ आफ्टर इन्क्वायरी ऑन द पेनल्टी प्रपोज. नंतर आता पुढचे 43 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बघा, हे कधी केलेलं बघा, जनता गव्हर्नमेंटने केलेले 1977 यांनी काय केले, रिस्टोर्ड द ज्युडिक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट अँड हायकोर्ट इन द रिस्पेक्ट ऑफ ज्युडिशियल रिव्ह्यू, जो की 42ने काढून घेतला होता तो परत यांनी वापस आणला जनता गव्हर्नमेंट. कळलं. नंतर डिप्राइव्ड द पार्लमेंट ऑफ इट्स स्पेशल पॉवर्स टू मेक लॉ टू डील विथ द अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात तर पार्लमेंट ॲक्ट करू शकतं, त्यावेळेस सुप्रीम कोर्टचं काही बंधन राहणार नाही. पण आता हे 43 जनता म्हणजे ज्या पण गोष्टी अगोदरच्या गव्हर्नमेंटने केल्या त्या जनता गव्हर्नमेंटने बऱ्यापैकी रिव्हर्स करून टाकले. नंतर 44 जे घटनादुरुस्ती खूपच इम्पॉर्टंट आहे. याच्यामुळे तर पूर्ण जो 42 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं तर पूर्ण न्यूट्रलाइज करण्यात आलं. त्याच्यामध्ये काय आहे की बघा, रिस्टोर्ड द ओरिजिनल टर्म ऑफ लोकसभा, जी किती होती 5 वर्ष होती, त्यांनी किती 6 वर्ष केली होती, यांनी परत ती 5 वर्ष केली. आणि परत स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे विधानसभेची टर्म परत कमी करून टाकली, अगोदर 6 वर्ष केली. नंतर रिस्टोर्ड द प्रोविजन विथ रिगार्ड टू क्वेरम इन द पार्लमेंट अँड स्टेट लेजिस्लेचर. मी तुम्हाला सांगितलं पार्लमेंटचं काम चालण्यासाठी किंवा विधानसभेचे 10-110 तरी लोक असावं लागतात, तर हे प्रोविजन काढून टाकलं होतं, ते पुन्हा यांनी चालू केलं. नंतर ओमिटेड म्हणजे काहीतरी काढून टाकणे, रेफरन्स टू द ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्स इन द प्रोविजन ऑफ पर्टेनिंग टू द पार्लमेंटरी प्रिव्हिलेज वगैरे, हे काही महत्त्वाचं नाही एवढं. नंतर गेव कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शन टू द पब्लिकेशन इन न्यूजपेपर ऑफ ट्रू रिपोर्ट्स ऑफ प्रोसिडिंग ऑफ द पार्लमेंट अँड स्टेट लेजिस्लेचर. म्हणजे जर एखादे पार्लमेंटचे काही किंवा स्टेट लेजिस्लेचरचे काही गोष्टी न्यूजपेपरमध्ये वगैरे पब्लिश होत असतील तर त्याला कॉन्स्टिट्यूशनमध्येच प्रोटेक्शन देऊन टाकलं, म्हणजे जे न्यूज रिपोर्टर वगैरे त्यांना. नंतर इम्पॉवर्ड द प्रेसिडेंट टू सेंड बॅक वन्स ॲडवाईस ऑफ कॅबिनेट फॉर द रिकन्सिडरेशन, बट रिकन्सिडरेशन ॲडवाईस इज टू बी बाइंडिंग ऑन द प्रेसिडेंट. खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये काय केलं, जर एखादं कॅबिनेटने एखादं प्रपोजल वगैरे प्रेसिडेंटला दिलं असेल आणि प्रेसिडेंटला वाटलं की यांनी पार्लमेंट यांनी डबल विचार करावा, तर ते पार्लमेंट ते प्रेसिडेंट ती ॲक्ट वगैरे पुन्हा पाठवू शकतं. आणि जर पार्लमेंटने पुन्हा जर सेम पाठवलं तर प्रेसिडेंटला ह्यावेळेस त्याच्यावर साईन करून द्यावं लागते. तर हे कशामध्ये केलेले 44 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. नंतर डिलीटेड द प्रोविजन विच मेड इट्स सॅटिस्फॅक्शन ऑफ प्रेसिडेंट अँड गव्हर्नर अँड ॲडमिनिस्ट्रेटर फायनल इन इश्युईंग ऑर्डिनन्सेस. म्हणजे ऑर्डिनन्स जर इश्यू केला तर त्याच्यामध्ये ज्युडिशियल रिव्ह्यू राहणार नाही, असं 42 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटमध्ये केलं होतं, ते काढून टाकण्यात आलं. नंतर रिस्टोर्ड द सम पॉवर्स ऑफ सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट, त्यांची पॉवर त्यांना परत देण्यात आली. नंतर रिप्लेस द टर्म नॅशनल इंटरनल डिस्टर्बन्स बाय आर्म्ड रिबेलियन इन रिस्पेक्ट ऑफ नॅशनल इमर्जन्सी. पहिले काय होतं की इंटरनल डिस्टर्बन्स ना वेगळी टर्म आहे, म्हणजे 4 लोकांनी जरी भांडणं केले तर आपल्याला असं वाटेल की हा इंटरनल डिस्टर्बन्स आहे, पण तसं नाही. आता यांनी काय केलं, जर रिबेल म्हणजे काय खूप असं रिबेल झालेले आणि ते पण म्हणजे एकदम असे म्हणजे AK-40 वगैरे 7 वगैरे कोणी घेऊन असे एकदम नॅशनल थ्रेट तयार करत असेल तर पार्लमेंट काय करू शकतं, इमर्जन्सी डिक्लेअर करू शकतं. त्यालाच काय म्हणतात, नॅशनल इमर्जन्सी. कळलं. आता मेड द प्रेसिडेंट टू डिक्लेअर ए नॅशनल इमर्जन्सी ओनली ऑन दी रिटर्न रिकमेंडेशन ऑफ कॅबिनेट. जर तुमचं जे कॅबिनेट आहे त्यांनी अगोदर कसं फक्त तोंडी जरी म्हणलं तर प्रेसिडेंटला ते ऑर्डर ऐकावं लागायचं, पण आता काय केलं, जर कॅबिनेटला जर नॅशनल इमर्जन्सी वगैरे लावायचं असेल तर कॅबिनेटने रिटर्न स्वरूपात ती प्रेसिडेंटला तशी डिमांड करावं लागते. म्हणजे कॅबिनेटना मोर अकाउंटेबल बनवण्यात आलं. नंतर मेड द सर्टन प्रोसिजरल सेफगार्ड्स विथ रिस्पेक्ट टू नॅशनल इमर्जन्सी अँड प्रेसिडेंट रूल्स. त्यासाठी आणखीन काही सेफगार्ड ॲड करण्यात आले. नंतर डिलीटेड द राईट टू प्रॉपर्टी फ्रॉम द लिस्ट ऑफ फंडामेंटल राईट्स आणि मेड इट ओनली लिगल राईट. आणि तो काय करण्यात आला, 300A मध्ये टाकण्यात आला, आर्टिकल 300A. कळलं. तर लक्षात ठेवा, आता सध्या फंडामेंटल राईट हा लिगल राईट आहे, म्हणजे प्रॉपर्टी ऑफचा राईट आहे ना, लिगल राईट आहे, तो फंडामेंटल राईट नाही, लक्षात ठेवा. आणि तो कोणत्या अमेंडमेंटने काढून टाकला, 44 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. अगोदर आपल्या ज्या फंडामेंटल जे राईट्स होते ना ते 7 होते, आता फंडामेंटल राईट फक्त म्हणजे 6च राहिले अशा टाईपमध्ये. कळलं. नंतर आता प्रोव्हाइडेड द फंडामेंटल राईट्स गॅरंटीड बाय द आर्टिकल्स किती 20 आणि 21 कॅनॉट बी सस्पेंडेड ड्युरिंग नॅशनल इमर्जन्सी. म्हणजे नॅशनल इमर्जन्सी असेल तर तुमचे 20 आणि 21 आर्टिकल कधीच जात नाही. आणि ओमिटेड द प्रोविजन विच टूक अवे द पॉवर ऑफ हाय कोर्ट टू डिसाईड इलेक्शन डिस्प्यूट्स ऑफ प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट अँड प्राईम मिनिस्टर अँड स्पीकर ऑफ लोकसभा. म्हणजे जे पहिलं 42 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटने काय केलं होतं की प्रोविजन टूक अवे द कोर्ट प्रोविजन टू डिसाईड द इलेक्शन डिस्प्यूट ऑफ प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट वगैरे नाही का, तर हे आता पुन्हा ते रिस्टोअर करण्यात आले. कळलं. नंतर आता पुढचं आहे 49th अमेंडमेंट. कधी करण्यात आलं, 1984 मध्ये. नंतर यांचे मग काय केले, गिव्ह कॉन्स्टिट्युशनल सँक्टिटी टू ऑटोनॉमस
डिस्ट्रिक्ट काउन्सिल, त्रिपुरामधलं जे ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल ना, त्याला काय करण्यात आलं आहे, एक कॉन्स्टिट्युशनल सँक्टिटी म्हणजे त्याला कॉन्स्टिट्युशनल स्टॅटस देण्यात आलं. कशाने केले? 49 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. नंतर आता बघा पुढचं 15 म्हणजे काय, 50 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलं? 1984 यांनी काय केलं? इम्पॉवर्ड पार्लमेंट टू रिस्ट्रिक्ट द फंडामेंटल राईट्स ऑफ पर्सन एम्प्लॉयड इन इंटेलिजन्स ऑर्गनायझेशन्स टेलिकम्युनिकेशन सिस्टीम टू सेटअप फॉर द आर्म फोर्सेस ऑर इंटेलिजन्स ऑर्गनायझेशन. म्हणजे त्यांच्यासाठी जे फंडामेंटल राईट वगैरे होते ना, तर ते काय केले? रिस्ट्रिक्ट करण्यात आले. जे कोणी इंटेलिजन्स सर्व्हिस म्हणजे IB वगैरे याच्यामध्ये असतात ना, किंवा टेलिकम्युनिकेशन सिस्टीममध्ये त्यांना थोडी रिस्ट्रिक्ट करण्यात आली. कधी? 50 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1984. नंतर आता 51 म्हणजे 51 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी करण्यात आलं? 1984. यांनी काय केले? प्रोव्हाइडेड फॉर रिझर्वेशन ऑफ सीट्स इन द लोकसभा फॉर द ST इन मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोरम ॲज वेल ॲज लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ मेघालय अँड नागालँड. एवढं काही महत्त्वाचं नाही. नंतर आता 52 आता 52 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. पॉप्युलरली नोन एज अँटी डिफेक्शन लॉ आपण ज्याला म्हणतो. कधी आलेले? 1985. यांनी काय केले? प्रोव्हाइड फॉर द डिस्क्वालिफिकेशन म्हणजे अपात्र करणे मेंबर्स ऑफ पार्लमेंट किंवा स्टेट लेजिस्लेचर ऑन द ग्राउंड ऑफ डिफेक्शन ॲडेड ए न्यू 10th शेड्यूल कंटेनिंग द डिटेल्स इन दिस रिगार्ड. म्हणजे 10वा एक शेड्यूल ॲड करण्यात आलं आणि जे कोणी पार्टी सोडून गेले किंवा राजीनामा वगैरे असे काही गोष्टी दिलेल्या आहेत ना, त्याचे वेगवेगळे क्रायटेरिया ते अँटी डिफेक्शनमध्ये आणलेले आहेत. कळलं? याला फेमसली आयाराम गायाराम वगैरे तुम्ही कन्सेप्ट ऐकला असेल, तो लक्षात ठेवा. नंतर आता 53 बघा 53 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलेले? बघा 1986. यांनी काय केलं? मेड स्पेशल प्रोव्हिजन विथ रिस्पेक्ट टू मिझोरम अँड फिक्स स्ट्रेंथ ऑफ इट्स असेंब्ली मिनिमम किती? 40. नॉर्मली जे हे असतात ना स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे त्याला विधानसभा म्हणतो ना, त्याची स्ट्रेंथ ना मिनिमम 60 आहे. 60 ते मॅक्झिमम 500पर्यंत. पण काही एक्सेप्शन आहेत त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. मिझोरमला त्यांनी काय केलं की 40मध्ये आणून फिक्स केलं. कळलं? आणि एक नागालँड आहे त्याला 46. लक्षात ठेवा. आता मिझो आहे ना, मिझोच्या जो वर्ड आहे ना त्याच्यामध्ये असा 0 येतो, लक्षात ठेवा. त्यासून लक्षात ठेवा हे 0 म्हणजे ही 40 आहे. तुम्ही नागालँडसोबत कन्फ्यूज होऊ नका, त्यासाठी सांगितले ट्रिक. आता बघा 55 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 55 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलेले? 1986. यांनी काय केले? मेड स्पेशल प्रोव्हिजन इन रिस्पेक्ट टू द अरुणाचल प्रदेश अँड फिक्स इज स्ट्रेंथ किती? मिनिमम 30 केली. आता तेच मी तुम्हाला एक्सेप्शन सांगायलो, कारण मिनिमम कॉन्स्टिट्युशनमध्ये जे दिलेली ती किती आहे? 60 दिलेली. पण हे 2-3 एक्सेप्शन जसं अरुणाचल प्रदेशला 30 आहे, मिझोरमला 40 आहे आणि नागालँडला 46 आहे, लक्षात ठेवा. नंतर आता 56 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी केले? 1987. यांनी काय केले? फिक्स द स्ट्रेंथ ऑफ गोवा लेजिस्लेटिव्ह असेंब्ली मिनिमम किती केली? 30 करण्यात आली. नंतर 57 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1987. रिझर्व सीट फॉर ST इन लेजिस्लेटिव्ह असेंब्ली स्टेट्स ऑफ अरुणाचल प्रदेश, मेघालय आणि जे नागालँड वगैरे याच्यामध्ये नाही का STसाठी काही जागा रिझर्व ठरवण्यात आली. नंतर 58 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आणलं? 1987. यांनी काय केले? प्रोव्हाइडेड फॉर द अथॉरिटिव्ह टेक्स्ट खूप इम्पॉर्टंट आहे इन कॉन्स्टिट्युशन इन हिंदी लँग्वेज अँड गिव्ह सेम लिगल सँक्टिटी टू द हिंदी व्हर्जन ऑफ कॉन्स्टिट्युशन. काय होतं माहिती आहे का? 1987पर्यंत आपलं जे कॉन्स्टिट्युशन होतं फक्त इंग्लिशमध्ये होतं. त्याला 1987मध्ये काय केलं? हिंदीमध्ये त्याला कन्वर्ट करण्यात आलं आणि ते कोणतंही 58 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1987. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर 61 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आता हे कधी आले? 1989मध्ये. यांनी काय केलं? रिड्यूस्ड द वोटिंग एज म्हणजे जे मतदान करायचं वय ना, काय केलं? 21 पासून 18 वर्षावर करण्यात आलं लोकसभा आणि विधानसभेला. कधी केले? 1989मध्ये 61 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. नंतर 65 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1990ला. यांनी काय केले? प्रोव्हाइडेड फॉर द इस्टॅब्लिशमेंट ऑफ मल्टी मेंबर बॉडी नॅशनल कमिशन फॉर SC ST इन प्लेस ऑफ स्पेशल ऑफिसर. अगोदर नाही का SC ST वगैरे नाही का यांच्या प्रोटेक्शनसाठी फक्त एक स्पेशल ऑफिसर नेमला जायचं. त्याला काय केलं? मल्टी मेंबर एक नॅशनल कमिशन आणलं SC ST. कोणत्याने केले? 65 कॉन्स्टिट्युशनल 65 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1990. नंतर 69 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी केले? 1991मध्ये. यांनी काय केले? जे अकॉर्डेड स्पेशल स्टेटस टू युनियन टेरिटरी ऑफ दिल्ली बाय डिझायनिंग इट ॲज ए नॅशनल कॅपिटल टेरिटरी. आपण जे म्हणतो ना NCTR ऑफ दिल्ली. आणि अमेंडेड ऑल्सो प्रोव्हाइडेड फॉर द क्रिएशन ऑफ 70 मेंबर्स लेजिस्लेटिव्ह असेंब्ली अँड 7 मेंबर काउन्सिल ऑफ मिनिस्टर फॉर द दिल्ली. म्हणजे यांनी दिल्लीला नाही का स्पेशल एक स्टेटस देण्यात आलं, त्याला NCR वगैरे म्हणतात. तरी कधी दिले? 69 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1991. आणि याच्यानुसार नाही का दिल्लीला एक 70 मेंबरची एक लेजिस्लेटिव्ह असेंब्ली बनवण्यात आली. खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर महत्त्वाचे आता 70 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1992मध्ये. यांनी काय केलं? प्रोव्हाइडेड फॉर द इन्क्लुजन ऑफ मेंबर्स ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ऑफ नॅशनल कॅपिटल टेरिटरी ऑफ दिल्ली आणि युनियन टेरिटरी ऑफ पुदुचेरी इन इलेक्टोरल कॉलेज फॉर द इलेक्शन ऑफ प्रेसिडेंट. म्हणजे
आता सध्या आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस प्रेसिडेंटचं इलेक्शन होतं ना त्यावेळेस हे 2 युनियन टेरिटरी असूनसुद्धा मतदान करतात, कारण यांच्यामध्ये लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. तर हे कधीपासून आले? 70व कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट 1992. नंतर 71व कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता 71व कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1992. आणि काय केले? आपण पाहिलं होतं 21वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. तुम्हाला म्हणलं सिंधी लँग्वेजनं 21व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटने ॲड केली ती. तसं आता 71वं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट यांनी काय केले? नवीन काही लँग्वेजेस आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये ॲड केल्या. ते काय? कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी. आता कसं लक्षात ठेवणार तुम्ही? कामिनी असं लक्षात ठेवा. का म्हणजे कोकणी, म्हणजे मणिपुरी आणि नी म्हणजे नेपाळी. अशा कामिनी नाही का 71 वर्षाची आहे असं लक्षात ठेवा. आणि त्याने मी ॲड केली 8व्या शेड्यूलमध्ये ॲड करण्यात येईल. हा UPSCला क्वेश्चन आला होता प्रिलिमला आता आलेला 2024च्या. आता विथ रेस्पॉन्स टोटल म्हणजे आता काय झालं त्याच्यानंतर ज्या 8व्या शेड्यूलमध्ये लँग्वेज ना त्यावेळेस 18 झाल्या, आता तर वाढलेले आहेत ते. आता बघा 73 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी केले? 1992मध्ये. खूप इम्पॉर्टंट. 73 आणि 74 जे पंचायती राज वगैरे आहेत ना त्याच्याशी रिलेटेड आहे ते. याच्यामध्ये काय केले? ग्रँटेड द कॉन्स्टिट्युशनल स्टॅटस अँड प्रोटेक्शन टू पंचायती राज इन्स्टिट्यूशन फॉर द पर्पज ऑफ अमेंडमेंट अँड ॲडेड न्यू. काय केलं यांनी? पार्ट 9 ॲड केला ॲज अ पंचायत अँड ॲडेड न्यू 11th शेड्यूल ॲड केलं. म्हणजे पार्ट 9 केला, 11वं शेड्यूल केलं आणि 29 सब्जेक्ट त्यांना फंक्शनल आयटम त्यांना देण्यात आले, म्हणजे त्यांच्याकडे तेवढे राईट देण्यात आले. आता याच्यामध्ये नाही का 74 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलेलं आहे? 1992. यांनी काय केलं? अर्बन लोकल बॉडीज ॲड केले. सोबत यांनी काय केले? म्हणजे अर्बन लोकल बॉडीसाठीचे. याच्यामध्ये काय केलं यांनी? पार्ट 9 हे करा, पार्ट 9 ए ॲड करण्यात आला. नंतर 12वं शेड्यूल ॲड करण्यात आलं. 18 यांना फंक्शन देण्यात आले. तर वर्षाच्यामध्ये काय होतं? जो पार्ट 9 हाच होता 9, फक्त पार्ट 9 होता. अर्बन लोकल बॉडीजमध्ये काय? पार्ट 9A होता. याच्यामध्ये फक्त पार्ट 9. नंतर दुसरं महत्त्वाचं याच्यामध्ये काय केलं होतं? जे 11वं शेड्यूल ॲड करण्यात आलं 29 सब्जेक्ट होते, तर खाली 18 आहेत. लक्षात राहील ना. नंतर बघा 76 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. आता 76 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 1994मध्ये. यांनी काय केलं? इन्क्लुडेड द तमिळनाडू रिझर्वेशन. बघा 1994 विच प्रोव्हाइडेड 69% रिझर्वेशन ऑफ सीट्स इन द एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन अँड पोस्ट इन सर्व्हिसेस इन द 9th शेड्यूल टू प्रोटेक्टेड इट फ्रॉम ज्युडिशियल रिव्ह्यू. इन 1992 सुप्रीम कोर्ट रूल दॅट टोटल रिझर्वेशन शुड नॉट एक्सीड द 50%. आणि ही केस कोर्टात चालू आहे, पण त्यांचं 9व्या शेड्यूलमध्ये टाकल्यामुळं त्यांना अजून पण 69% रिझर्वेशन आहे. बाकी कोणत्या स्टेटला 50%च्या वर रिझर्वेशन देण्याची मुभा नाही आहे, लक्षात ठेवा. नंतर 77 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आलेलं आहे? 1995मध्ये. आणि काय केलं? प्रोव्हाइडेड फॉर रिझर्वेशन इन प्रमोशन ऑफ गव्हर्नमेंट जॉब्स. आता काय झालं तर माहिती आहे का? जे आपण मंडळ केस झाली ना किंवा इंदिरा साहनी केस, तर याच्यानंतर ज्याला रिव्हर्स करण्यासाठी काय झालं तर इंदिरा गांधी केसमध्ये काय सांगितलं होतं की SC ST ना यांना फक्त सुरुवातीलाच रिझर्वेशन द्या, नंतर प्रमोशनमध्ये रिझर्वेशन देऊ नका. पण हे सुप्रीम कोर्टला पार्लमेंटला वाटलं हे चुकीचं आहे, म्हणून पार्लमेंटने काय केलं? 77 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आणलं. त्यांनी काय केलं? प्रोव्हाइडेड रिझर्वेशन इन प्रमोशन. आणि प्रमोशनमध्ये पण त्यांना रिझर्वेशन चालू केलं गव्हर्नमेंट जॉब्स फॉर SC ST. अँड दिस अमेंडमेंट नलिफाईड. म्हणजे जे ऑलरेडी सुप्रीम कोर्ट इंदिरा साहनीमध्ये दिलं त्यांना त्याला नलिफाय करण्यात आलं. सुप्रीम कोर्ट जजमेंट विथ रिगार्ड टू द रिझर्वेशन इन प्रमोशन. कळलं. नंतर 81 म्हणजे 81 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी आले? 2000मध्ये. यांनी काय केले? इम्पॉर्ट स्टेट टू कन्सिडर द अनफिल्ड रिझर्व वॅकन्सीज of a year as a separate class of vacancies to be filled in succeeding year, and such class of vacancies are not to be combined with the vacancies of in the year to be filled to determine the ceiling 50% vacancies वगैरे. आणि मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला कळणार नाही. काय झालं माहिती का? आता जे बघा 81 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आलं ना, तर मंडळ केसने काय सांगितलं होतं की तुम्ही कॉन्स्टिट्युशनल म्हणजे रिझर्वेशन देताना 50%ची जी तुम्हाला लिमिट सेट करून दिली, आणि तुमच्या जर एखाद्या आता SC ST वगैरे असेल यांच्या मुलं काही भेटले नाही, तर तुम्ही नेक्स्ट इयर ते मुलं त्या जागा तशाच पुढे कॅरी फॉरवर्ड करू शकता. पण त्या जागा मोजताना पण तुम्ही 50%ची लिमिट क्रॉस झाली नाही पाहिजे. मग हे पार्लमेंटला वाटलं चुकीचं. मग पार्लमेंटने काय केलं की म्हणे जर त्या जागा जर पुढे गेल्या, समजा काही SC STच्या यावर्षी जागा फिल नाही झाल्या, तर त्या नेक्स्ट इयर भरण्यात येतील, पण त्यासाठी एक वेगळाच क्लास येईल, म्हणजे वेगळ्याच एका गटामधून त्या भरण्यात येतील, जेणेकरून 50%ची लिमिट क्रॉस होणार नाही. हे करणे केले. आणि हे काय आहेत म्हणजे सगळे ॲज अ रिस्पॉन्स टू द मंडळ कमिशनला आलेले सगळे अमेंडमेंट आहेत. नंतर 82 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हे कधी आलेले बघा? 2000मध्ये झालेले. यांनी काय केले? प्रोव्हाइड फॉर मेकिंग एनी प्रोव्हिजन इन फेवर ऑफ SC ST फॉर रिलॅक्सेशन ऑफ क्वालिफिकेशन मार्क इन एनी एक्झाम ऑर लोअरिंग द स्टँडर्ड ऑफ इव्हल्युशन फॉर रिझर्वेशन इन मॅटर ऑफ प्रमोशन इन पब्लिक सर्व्हिस अँड सेंटर सर्व्हिस. आता काय म्हणलं होतं मंडळ केसमध्येच की जर तुम्हाला SC ST रिझर्वेशन द्यायचं तर ठीक आहे, तुम्ही त्याला रिझर्वेशन बी देऊ शकता, पण मंडळ काय म्हणलं होतं की हे करताना नाही का
तुमचा जो कॅन्डिडेट वगैरे ना तो क्वालिफाय असला पाहिजे आणि तुम्ही त्याला असं वेगळं काही थोडं असं कन्सेशन वगैरे देऊ शकत नाही की तुम्ही कमी मार्क वगैरे लागतील. पण पार्लमेंटने काय केलं, पार्लमेंटने 82 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आलं 2000मध्ये आणि ते काय म्हणले की जर आम्हाला असं वाटलं की आम्हाला कसं कॅन्डिडेट वगैरे सापडत नाही तर आम्ही त्यासाठी थोडे कमी मार्क किंवा रिलॅक्सेशन वगैरे करू शकतो. तर ते कधी केले 82 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. नंतर 83 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी 2000ला आलेले. यांनी काय केले, प्रोव्हाइड दॅट नो रिझर्वेशन इन पंचायत need to be made for SC in अरुणाचल प्रदेश and total population of SC is tribal and there is no SC. आता 83 खूप वेळा प्रश्न विचारतात मुलं पण एकामेकांना, कोणतं स्टेट आहे की जिथं SCला रिझर्वेशन नाही, ते अरुणाचल प्रदेश. ते कशामुळे 83 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटमध्ये असं मान्य करण्यात आलं की अरुणाचल प्रदेशमध्ये SC नाहीतच म्हणून त्यांना रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही. म्हणजे तिथले जे पंचायती राज आहेत ना त्याच्यामध्ये SCला रिझर्वेशन नाही, तिथं फक्त STच आहेत. नंतर 84 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हे कधी आलेलं बघा, 2001ला आलेले. एक्सटेंडेड द बॅन ऑन रिॲडजस्टमेंट ऑफ सीट्स. मी तुम्हाला 42 ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस सांगितलं होतं, डायरेक्ट लक्षात ठेवा की 84 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट यांनी काय केलं, 2026पर्यंत आता आपल्या सीट आहेत ना टोटल फ्रोज करून टाकल्यात, म्हणजे जेवढे आहेत तेवढेच, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये नवीन. 45 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हे कधी आले बघा, 2001ला आले. यांनी काय केले, प्रोव्हाइड फॉर कॉन्सिक्वेन्शियल सिनियरिटी इन केस ऑफ प्रमोशन ऑफ बाय व्हर्च्यू ऑफ रूल ऑफ रिझर्वेशन फॉर द गव्हर्नमेंट सर्वंट्स बिलॉंगिंग टू SC ST विथ रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट फ्रॉम द 1995. म्हणजे खूप वेळा विचारतात की जे कॉन्सिक्वेन्शियल सिनियरिटीचा जो कन्सेप्ट आहे तो कधी आलेला, लक्षात ठेवा 85 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 2001मध्ये, आणि हे SC STच्या रिझर्वेशन संबंधित आहे, लक्षात ठेवा. नंतर 86 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आले, 2002ला. खूप इम्पॉर्टंट आहे, खूप फेमस आहे, आपल्याला माहिती आहे की यांनी काय केले, जे फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन ना त्याला कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस देण्यात आलं. फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन यासाठी काय केले, आर्टिकल 21A ॲड करण्यात आला. फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन कोणाला, एज 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी करण्यात आलं. आणि नंतर चेंज द सब्जेक्ट मॅटर ऑफ आर्टिकल, आणि 45 जे DPSP ना त्याच्यामध्ये थोडं त्याचे शब्द वगैरे चेंज करण्यात आले. आणि यांनी काय ॲड केले की अर्ली चाइल्डहुड केअर आणि एज्युकेशन फॉर ऑल अंटिल दे बिकम एज ऑफ 6 इयर. तर आता ही म्हणजे ही पण स्टेटची रिस्पॉन्सिबिलिटी राहील असं टाकलं होतं. नंतर न्यू फंडामेंटल एक ड्युटी ॲड करण्यात आली 51A, आणि त्याच्यानुसार काय केले, इट शॅल बी ड्युटी ऑफ एव्हरी सिटीजन of India who is parent or guardian to provide opportunity of education his children or between age of like, म्हणजे आई वडील वगैरे नाही का किंवा गार्डियन आहे यांची विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पाल्यांना नाही का शिक्षण देण्याची जबाबदारी कोणत्या आर्टिकलमध्ये टाकण्यात आली, 51A, लक्षात ठेवा. आणि हे काही फंडामेंटल त्यांना ड्युटी करण्यात आली. नंतर 87 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. 87 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आलेले, 2003मध्ये. प्रोव्हाइडेड फॉर रिॲडजस्टमेंट ऑफ and rationalization of territorial constituencies in state on the basis of population of 2001 and not the 1991 as provided in 84 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की 84 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट काय केलं, सीट आपल्या फ्रोज केल्या होत्या 2026पर्यंत. आणि त्याच वेळेस ते काय म्हणलं होते की फक्त तुम्ही कॉन्स्टिट्यूशनल म्हणजे जे कॉन्स्टिट्यून्सी किंवा मतदारसंघ तुम्ही रिॲडजस्ट करू शकता, एखादा लहान मोठा वगैरे झाला असेल. मग हे रिॲडजस्टमेंट करण्यासाठी नाही का तुम्ही काय करा, 1991 सेन्सस दाखवा किंवा ते त्यानुसार तुम्ही डिसाईड करा. पण त्यावेळेस नाही का जस्ट 2001चं सेन्सस होऊन गेलं होतं. मग यांनी काय केलं, 87 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट केलं. आणि ते काय म्हणे की 1991 न घेता आपण काय करू, 2001च्या कॉन्स्टिट्यूशनल जे सेन्सस झालेले किंवा जनगणना झालेली त्यानुसार आपण ॲडजस्ट करू. आणि लक्षात ठेवा, मग त्याच्यामुळं आपण सध्या रिसेंट आपले जे मतदारसंघ आहेत ते 2003च्या 2001च्या जी जनगणना आहे त्यानुसार ॲडजस्ट झालेले, आणि त्यांनी 87 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 2003नुसार ते ॲडजस्ट करण्यात आले, कळलं, लक्षात ठेवा. नंतर 88 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता हे कधी आलेले, यांनी काय केलं म्हणजे 2003ला आलेले. यांनी काय केले, मेड ए स्पेशल प्रोव्हिजन फॉर द सर्व्हिस taxes on services are levied by center but their proceeds are collected as well as appropriated by both and center and state in accordance with the principle of parliament. आता हे काय एवढं महत्त्वाचं नाही, लक्षात सोडून द्या. 89 बघा, 89 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 2003ला आलेले. यांनी काय केले की जे 65 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटमध्ये काय केलं तर फक्त एक मल्टीनॅशनल बॉडी अपॉइंट केली ती कोणाला, SC STला. यांनी काय केले, जी S12 कंबाईंड बॉडी होती ना, नॅशनल कमिशन फॉर SC आणि STला, त्याला काय केलं 2 सेपरेट बॉडीमध्ये सेपरेट केलं. त्याच्यानुसार नॅशनल कमिशन फॉर SC आणि नॅशनल कमिशन फॉर ST वगैरे सेपरेट बॉडी झाल्या. 2004पासून त्या वेगवेगळ्या बॉड्या काम करतात, लक्षात ठेवा. नंतर 90 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आले, 2003ला. यांनी काय केले, काही चेंजेस केले. लिमिट द साईज ऑफ कॉन्स्टिट्यूशनल मिनिस्टर्स टू डिबार डिफेक्टर्स फ्रॉम होल्डिंग पब्लिक ऑफिसर्स अँड स्ट्रेंथ. आणि अँटी डिफेक्शनमधले याच्यामध्ये प्रोव्हिजन केले. त्याच्यामध्ये 2-4 प्रोव्हिजन महत्त्वाचे. एक तर काय, टोटल नंबर ऑफ मिनिस्टर्स इन्क्लुडिंग प्राईम मिनिस्टर इन द सेंट्रल काउन्सिल मिनिस्टर शॅल नॉट एक्सीड द 50% ऑफ टोटल स्ट्रेंथ ऑफ, म्हणजे जे मिनिस्टर वगैरे आहेत ना लोकसभेमध्ये ते
टोटल जे याची स्ट्रेंथ आहे ना, जे 50%च्या वर 15% वर जाणार नाहीत, इन्क्लुडिंग प्राईम मिनिस्टर पण त्याच्यात असतो, लक्षात ठेवा. नंतर आता मेंबर ऑफ आयदर हाऊस ऑफ पार्लमेंट बिलॉंगिंग टू एनी पॉलिटिकल पार्टी हू इज डिस्क्वालिफाईड ऑन द ग्राउंड ऑफ डिफेक्शनच्या ग्राउंडवर जर एखादा मेंबर जर डिस्क्वालिफाय केला असेल तर त्याला मिनिस्टर म्हणून अपॉइंटमेंट करता येणार नाही, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी 91 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. नंतर द टोटल नंबर ऑफ मिनिस्टर इन्क्लुडिंग चीफ मिनिस्टर इन काउन्सिल ऑफ मिनिस्टर, म्हणजे विधानसभेमध्ये काय केले 15%च ठेवलं, म्हणजे त्या विधानसभेच्या टोटल स्ट्रेंथच्या याच्यात पण प्राईम मिनिस्टर आपलं हे मुख्यमंत्री इन्क्लुडेड, म्हणजे 15%च्या वर तुम्ही मिनिस्टर बनवू शकत नाही, लक्षात ठेवा. नंबर ऑफ आणि बट नंबर ऑफ मिनिस्टर इन्क्लुडिंग चीफ मिनिस्टर म्हणजे ॲटलिस्ट 15% आणि नॉट लेस दॅन ॲटलिस्ट 12च्या म्हणजे नंबर जर म्हणले तर 12 आणि टक्केवारी म्हणले तर 15%, लक्षात ठेवा. नंतर ए मेंबर ऑफ आयदर हाऊस ऑफ स्टेट लेजिस्लेचर बिलॉंगिंग टू एनी पॉलिटिकल पार्टी हू इज डिस्क्वालिफाईड, जर एखादा अँटी डिफेक्शनमध्ये डिस्क्वालिफाय वगैरे केलेला असेल तर त्या मिनिस्टरला तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा मिनिस्टर बनवू शकत नाही. आणि मेंबर ऑफ आयदर हाऊस ऑफ पार्लमेंट किंवा आयदर स्टेट लेजिस्लेचर बिलॉंगिंग टू एनी पॉलिटिकल पार्टी हू इज डिस्क्वालिफाईड ऑन द ग्राउंड ऑफ डिफेक्शन शाल ऑल्सो बी डिस्क्वालिफाईड होल्डिंग एनी रिलेटिव्ह पॉलिटिकल पोस्ट, म्हणजे तो कोणतीच पॉलिटिकल पोस्ट धरू शकत नाही, कळलं. आता 92 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आले 2003ला. यांनी काय केले इन्क्लुडेड 4 मोर लँग्वेजेस इन द, आतापर्यंत आपण बघितलं 21 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट, 71 आणि आता 92 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. यांनी काय केलं आता याच्यामध्ये 4 नवीन लँग्वेज टाकल्या. बोडो मास, लक्षात ठेवा, बोडो, डोगरी, मासमध्ये मिथिली आणि यस म्हणजे संथाळी, असं बोडो मास त्याची ट्रिक आहे. आणि याच्यामध्ये नाही का किंवा BDMS असं लक्षात ठेवा. आता याच्यानंतर मग आता आपल्याला माहिती आहे की सध्या ज्या लँग्वेज टोटल ना आपल्या 8 शेड्यूलमधले आता 22 झालेल्या आहेत, कळलं. आता 93 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट, याच्यामध्ये काय केले इम्पॉवर्ड स्टेट टू मेक स्पेशल प्रोव्हिजन फॉर द सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस, कळलं, किंवा शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब इन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन इन्क्लुडिंग प्रायव्हेट एज्युकेशनल इन्स्टिट्यूट वगैरे. आता काय झालं माहिती आहे का 93 कॉन्स्टिट्यूशनला, म्हणजे याच्यामध्ये काय केले OBCला नाही का 27% जो रिझर्वेशनचा जो क्रायटेरिया होता इंदिरा साहनीमध्ये सांगितलं तो एज्युकेशनमध्ये देण्याचं पण कधी आलेलं बघा 93 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 2005 पासून आलेलं आहे, लक्षात ठेवा. नंतर 94 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कधी आले 2006मध्ये. यांनी काय केले फ्रीड बिहार फ्रॉम ऑब्लिगेशन हॅव्हिंग ट्रायबल वेलफेअर मिनिस्टर आणि एक्सटेंडेड the same provision for Jharkhand and Chhattisgarh. This provision will now applicable to newly formed state आणि मध्य प्रदेश, ओडिसा वेअर टू बी ऑलरेडी बीन इन फोर्स. म्हणजे बिहारला काय होतं एक स्पेशल ट्रायबल मिनिस्टर आपण करायचं होता, पण त्यावेळेस काय झालं झारखंड एक वेगळं राज्य तयार झालं आणि बिहारमध्ये ट्रायबल राहिलेच नाही, त्यामुळे काय केलं आता त्यांना ट्रायबल मिनिस्टर वेगळा आपण करायची गरज लागत नाही. तर त्यासाठी नाही काय केले 94 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट केलं तर 2006मध्ये. नंतर 96 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हे 2011ला. यांनी काय केले सबस्टिट्यूटेड ओडिया फॉर ओरिया आणि कॉन्सिक्वेंटली ओरिया लँग्वेज इन द 8th शेड्यूल शॅल बी प्रोनाऊन्स्ड ॲज ए ओडिया. म्हणजे जे आता शब्द चेंज केला, फक्त अगोदर ओरिया म्हणायचे ना तर त्याला आता ओडिया म्हणतात. हे कधी केलेलं बघा 96 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. नंतर 97 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हे बघा कधी आलेले 2011 आले, खूप इम्पॉर्टंट आहे. यांनी काय केले गिव्ह कॉन्स्टिट्यूशनल स्टॅटस टू द कोऑपरेटिव्ह सोसायटी, ज्या कोऑपरेटिव्ह बॉडी वगैरे नाही का याला कॉन्स्टिट्यूशन स्टॅटस दिलं आणि इट मेड फॉलोइंग 3 चेंजेस इन द कॉन्स्टिट्यूशन. आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये यांनी काही चेंजेस केले. एक तर काय केलं इट मेड द राईट टू फॉर्म कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲज फंडामेंटल, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीना तो तयार करण्याचा राईट आहे फंडामेंटल बनवला. नंतर एक न्यू DPSP टाकलं यांनी इन प्रमोशन ऑफ कोऑपरेटिव्ह, लक्षात ठेवा 43B हे DPSP. नंतर इट ॲडेड न्यू काय केलं एक तुमचा शेड्यूल जो ह्याच्यामध्ये नाही का कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक नवीन पार्ट ॲड करण्याला त्याला काय म्हणतात 9B टाकणं, 9B असं लक्षात ठेवा 9B टाकलं आणि त्याला कोऑपरेटिव्ह सोसायटीज म्हणून ओळखलं जातं. नंतर आता 99 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता 99 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट एकासाठी केलं तर यांनी जी पहिली कॉलेजियम म्हणजे सुप्रीम कोर्टमध्ये जे अपॉइंटमेंट करायची जी सिस्टीम होती कॉलेजियम ती त्याला काढून टाकली आणि नवीन एक आणली होती नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन. तर यासाठी 99 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आणलं होतं 2014मध्ये. पण नंतर 2015मध्ये काय केलं सुप्रीम कोर्टने नाही काही अनकॉन्स्टिट्यूशनल आहे म्हणून हे काढून टाकलं, म्हणजे ॲप्लिकेबलच करू दिलं नाही. नंतर 100 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. आता हे 100 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 100 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट यांनी काय केलं बघा यांनी नाही का काही बॉर्डर याला लँड बॉर्डर ॲग्रीमेंट म्हणतात. एवढं लक्षात ठेवा, बाकी हे काही एवढं मोठं लक्षात ठेवायचं नाही. फक्त एवढं लक्षात काही टेरिटरी आपल्या बांगलादेशमध्ये होत्या, बांगलादेशच्या काही आपल्याकडे होत्या, जेणेकरून आपला आणि एकमेकाला थोड्या त्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी वगैरे थोडं हार्ड जायचं म्हणून त्या काही व्यवस्थित एक बॉर्डर यावी म्हणून आपल्या टेरिटरी त्यांना द्यायला त्यांच्या टेरिटरी आपल्याला देण्यात आलं, ते यालाच लँड बॉर्डर ॲग्रीमेंट म्हणतात बांगलादेशसोबत. कधी आले 100मध्ये. नंतर 121 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट यांनी काय केले बघा लक्षात ठेवा, डायरेक्ट लक्षात ठेवा आपलं GST आलेलं आहे. जो आपला GST कायदा आहे तो 101 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आहे 2016ला आलेला आहे. नंतर 102 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट
कधी आले 2018ला. यांनी काहीच नाही, डायरेक्ट लक्षात ठेवा आपलं जे OBC आहे किंवा नॅशनल बॅकवर्ड कमिशन आहे त्याला कॉन्स्टिट्युशनल स्टॅटस दिले. 1993चा जो ॲक्ट होता ना पहिलं ते स्टॅच्युटरी होतं, त्याला आता काय केले आपण कॉन्स्टिट्युशनल स्टॅटस दिले. आणि अगोदर जे OBCचे काम होतं ना ते कोण बघायचं, नॅशनल कमिशन फॉर द जे SC होतं ना तेच OBCचे काम पाहत होतं. कारण जे OBCचे ना त्याला कॉन्स्टिट्युशनल स्टॅटस नव्हतं. ते कधी दिले 1902नी. नंतर 1903मध्ये 3 वर्ड्स आहेत, म्हणजे 3 नाही त्याच्यामध्ये लक्षात ठेवा EW आणि S म्हणजे 3 वर्ड्स आहेत. म्हणजे लक्षात ठेवा 103 जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे 2009चं ते EWSशी रिलेटेड आहे. EWS आणि EWS म्हणजे काय, इकॉनॉमिकल जे विकर सेक्शनिक आहे त्यांना काय केले 10% रिझर्वेशन देण्यात आले एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन वगैरे याच्यामध्ये. एवढंच लक्षात ठेवा, बाकी काही गरज नाही डीपमध्ये जायचं. नंतर 104 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. 104 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे यांनी काय केले, जे SC ST वगैरे ना मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला त्यांचं रिझर्वेशन काय केलं आता 2030पर्यंत वाढवण्यात आलं. आणि जे अँग्लो इंडियन होतं बघा, हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्यांचं रिझर्वेशन आता डिस्कंटिन्यू करण्यात आलं. त्यांना आता रिझर्वेशन नाही. म्हणजे ज्या विधानसभा किंवा लोकसभेमध्ये त्यांचा जो प्रतिनिधी होता तो आता म्हणजे त्याची अपॉइंटमेंट केली जात नाही. आता 105 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट याच्यामध्ये काय केलं बघा, ज्यावेळेस नाही का OBCचा कॉन्स्टिट्युशन स्टॅटस देण्यात आलं त्यावेळेस काय केलं, सेंटरने सगळी पॉवर स्वतःकडे घेतली. इव्हन OBC कोणी डिसाईड करण्याची पॉवर पण स्वतःकडे घेतली. पण हे यांनी काय होतं, फेडरल जे स्ट्रक्चर होतं ते अफेक्ट करत होतं. त्यामुळे काय केलं 105 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केलं आणि यांनी काय केलं आता स्टेटला परत पॉवर दिली की OBC कोण आहेत ते स्टेट स्वतः डिसाईड करेल. कळलं, म्हणजे सध्या OBC कोण आहेत ते स्टेट डिसाईड करतं, लक्षात ठेवा. म्हणजे यांनी काय केलं, प्रोव्हाइडेड प्रेसिडेंट मे रिस्पेक्ट टू युनियन टेरिटरी टू जे सोशिओ इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास वगैरे सेंट्रल लिस्टमध्ये ना ते सेंट्रल लिस्ट वगैरे, तर हे डिसाईड करायचं. हे काही वाचत बसू नका, फक्त एक लक्षात ठेवा आता डिसाईड करायची पॉवर ना ती स्टेटला आहे. म्हणजे स्टेट डिसाईड करते की OBCमध्ये कोण यावं कोण नाही. आता 106वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट महत्त्वाचं आहे. त्यांनी काय केले 2023ला आलेले आणि यालाच आपण काय म्हणतो नारी शक्ती वंदना अधिनियम बिल आहे. तर यांनी काय केले, ज्या वुमन आहेत ना त्यांना 33% रिझर्वेशन दिलेलं आहे. आता हे आत्ताच इम्प्लिमेंट झालं नाही, ते काय आहे ते मी सांगतो तुम्हाला. आणि फक्त एक आपल्याला डेट विचारू शकतात ती लक्षात ठेवा 28 सप्टेंबर 2023. तर ह्या दिवशी ह्या बिलाला प्रेसिडेंटची साईन भेटलेली आहे, प्रेसिडेंटची असेंट. आणि याच्यामध्ये लक्षात ठेवा जो हे बिल आहे ना याच्यामध्ये 4 गोष्टीचं किंवा 4 आर्टिकल अमेंडमेंट होतात. खूप वेळा असे प्रश्न विचारतात की जे रिसेंटचं बिल आलं होतं याच्यामध्ये किती आर्टिकलला अमेंडमेंट करण्यात आलं. लक्षात ठेवा 4 आर्टिकलला अमेंडमेंट करण्यात आले. 239 याच्यानुसार दिल्ली विधानसभेत वुमनला रिझर्वेशन आहे. 330A याच्यामध्ये लोकसभेत वुमनला 33% रिझर्वेशन. 332A याच्यामध्ये विधानसभेत वुमनला रिझर्वेशन. आणि 334A याच्यामध्ये ते कधीपासून लागू होईल वगैरे. तर लक्षात ठेवा 2026 नंतर हे जेव्हा त्यावेळेचं सेन्सस वगैरे झाले असेल तेव्हापासून हे लागू होईल. कळलं, तर अशा प्रकारे आपण पूर्ण कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट टोटल 1 ते 106 पर्यंत पूर्ण टोटल पाहिलेले आहेत. कळलं, तर